रंगदेवता आणि नाट्य रसिकांना विनम्र अभिवादन करून राणीच्या बागेत चिंगीची मस्ती आठवत. पण लोक उलटच म्हणतात, अशा जास्त चांगले दिसता बरं का तुम्ही, म्हणजे स्क्रीनवर बाद दिसते का मी. त्यांचं असं म्हणणं असेल की स्क्रीनवर तर चांगलंच दिसतं बिकॉज ऑफ मेकअप, पण इन रिअल पण तुम्ही चांगलं दिसता. काकूंच्या बाजूनी का बोलतोय काय माहित, त्या बघत असतील. गुलाबाच्या आणि मॅरीगोल्डच्या झेंडूच्या फुलाच्या पाकळ्या द्यायच्या मला हातामध्ये, आणि हाताला घाम यायचा. स्टेजवर जाऊन अशी अपेक्षा असायची की एका ड्रामॅटिक मोमेंटला ती फुलं अशी उधळायची, तर ते सगळ्यांचे असे बदबद लाडू पण. तुला ब्रदर्स कार्टून बघायचो, तुला लंपूर आला चहा घेतो. मी उत्तम मराठी बोलते, मराठीत काम करते, मराठी वाचते. भाषेचं संवर्धन कशामुळे होतं? त्यातल्या साहित्याचा तुम्ही अभ्यास केला, ती वाचली, ती बोलली, त्याचा प्रचार ह्यामुळे होतो. हे सगळं मी करतेच आहे, त्याबद्दल काहीच म्हणणं नाहीये माझं. पण अगदी सुरुवातीपासून आईवडिलांपासून ते पुढे अशीच लोक भेटली ज्यांनी मला रडू नको किंवा त्रागा करू नको किंवा रागावू नको असं नाही सांगितलं. जे मी प्रयत्न करते माझ्या मुलालाही न सांगण्याचा. त्रागा कर, रड, हस, जोरात हस, आत्ता जसं वाटते तसं ते हे सगळं होऊ दे, हा अनुभव घे. यातूनच पुढे राहून गेल्याची फिलिंग येत नाही. नमस्कार मंडळी, वायफळच्या नव्या कोऱ्या एपिसोडमध्ये मी सुयोग आणि प्राची तुमचं स्वागत करतो. आजच्या एपिसोडमध्ये आपल्याकडे आलेली आहे गिरिजा ओक गोडबोले. तिच्याबरोबर आम्ही सुंदर, अमेझिंग, झकास अशा गप्पा मारलेल्या आहेत. तुम्ही तिला ऑलरेडी ओळखताच याची मला खात्री आहे, पण आजच्या भागात आम्ही हटके अशा गप्पा मारलेल्या आहेत. ॲज अ पालक गिरिजा आणि सुहृद त्यांच्या मुलाला कसे वाढवतात, पेरेंटिंगबद्दल त्यांची काय मतं आहेत, पालकत्वाबद्दल त्यांची काय मतं आहेत, त्यांचा कसा अप्रोच आहे, दृष्टिकोन काय आहे या गोष्टींवरचा, ह्याच्याबद्दल मी सुंदर गप्पा मारलेल्या आहेत. त्याचबरोबर रिलेशनशिप्सबद्दल गप्पा मारलेल्या आहेत, नवरा बायकोमधल्या नात्याबद्दल गप्पा मारलेल्या आहेत. आणि एकंदरच कलाकार असल्यामुळे निरनिराळ्या प्रकारचे जे प्रोजेक्ट्स चालू असतात सतत, ज्याचं रुटीन नसतं, इकडे तिकडे धावपळ चालू असते, या सगळ्या जीवन पद्धतीमध्ये गिरिजा या सगळ्या गोष्टी कशा हँडल करते आणि कसा एक सुवर्ण मध्य ती गाठते, ह्याच्याबद्दलही सुंदर गप्पा मारलेल्या. त्याचबरोबर लहानपणीचा नॉस्टॅल्जिया आला, क्रिएटिव्ह प्रोसेस आलं, इन्स्पिरेशन्स आली, इन्फ्लुएन्सेस आले, हे सगळंच आलं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे वायफळ जॅम देखील आलं. तर या भागात देखील आम्ही मस्त म्युझिक जॅम केलेला आहे. एवढंच बोलतो आणि भागाची सुरुवात करतो. तत्पूर्वी 2 गोष्टी. वायफळ पत्रव्यवहाराचा तुम्ही भाग नसाल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिकडे जा आणि क्लिक करा आणि त्याला रुजवा. ज्या वेगवेगळ्या गोष्टी मी लिहित असतो किंवा इनमीन 3 नावाचं आमचं सत्र असतं, हे तुमच्यापर्यंत ईमेल स्वरूपात त्याच्यामुळे पोहोचेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे वायफळ दुकानावर आपल्या वायफळ गोष्टी देखील अवेलेबल आहेत. तर पहिले 15 हा कोड वापरलात तर पहिल्या 15 लोकांना 15% सूट मिळणार आहे ह्या पर्टिक्युलर एपिसोडसाठी. एवढं बोलून गिरिजा बरोबरच्या आजच्या या वायफळ गप्पांची सुरुवात करूया. लेट्स गो. सो गिरिजा, कसा होता आजचा दिवस? आजचा दिवस छान होता. आज मी गाणं शिकते, त्याच्यामुळे आज माझा क्लास होता. तर जेव्हा गाण्याचा क्लास असतो तो दिवस चांगला जातो खूप माझा. किती वाजता सुरुवात होती तुझ्या दिवसाची? सो युजली 6:30च्या सुमारास माझा लेक शाळेत जातो. तर त्याला सकाळ शिफ्ट आहे का त्याची सकाळ शिफ्ट आहे. त्याला अजिबात आवडत नाही ते, पण असं आहे. त्यामुळे आई 5 मिनटं, आई 2 मिनटं असं करत करत आमची सकाळ सुरू होते. त्यामुळे त्याला उठवायला म्हणून मला उठावंच लागतं जवळपास रोजच. मी घरी असले की, अगदीच मी नाईट शिफ्ट करून आले असले की मग मी सूट घेते त्या दिवशी. पण अदर दॅन दॅट साधारण त्या वेळेला 6:30 पावणे 7. आणि मग तो शाळेत गेल्यानंतर यू स्टार्ट युअर डे. तो शाळेत गेल्यावर काम असेल तर मग त्यासाठी बाहेर पडणं, किंवा मग स्वयंपाक करते मी जनरली काहीतरी. नवरा ऑफिसला जातो तर मी बऱ्याचदा डबा देतो त्याला. ते सकाळीच दुपारचं जेवण बनवायचं त्या पद्धतीने का? हां. सो एक काय, आणि दुपारी खरं तर घरी कोणीच नसतं, कारण आमच्या मुलाच्या शाळेत खूपच सुंदर गोष्ट असते. त्यांना रोज डबा नाही द्यावा लागत. सो टिफिन नाही करावा लागत रोज आम्हाला. त्यांच्या शाळेत असं असतं की रोज एका मुलीच्या स्टुडंटच्या घरून जेवण येणार आणि अख्ख्या वर्गाची. सो 22-23 मुलं आहेत वर्गात, तर महिन्यातनं एकदा आपल्यावर वेळ येते. पण मग तेव्हा 25 पोरांचं जेवण पाठवावं लागतं, टीचर आणि बाकी सगळ्यांचं इन्क्लुझिव्ह. सो 50-55 फुलके
आणि 2-2.5 किलो कच्च्या भाजीची भाजी बनवलं पाहिजे असं वगैरे काय त्यांची अट आहे का? होममेड पाहिजे तर बऱ्याचशा आया ऑर्डर्स देतात. म्हणजे ह्याचाच एक बिझनेस आमच्या शाळेतल्याच अनेक आयांनी सुरू केलाय. कारण आता अख्ख्या शाळेतच ही पद्धत असल्यामुळे बरीच लोक अशी म्हणजे ॲज बिझनेस करतात ते. पण आय ट्राय टू कुक मायसेल्फ. मी स्वतः करते जनरली. 50 लोकांचं जेवण? हो. 50 लोकांचं नाही, 25-26 लोकांचं, टीचर आणि ताया इन्क्लुडेड. मग काय काय बनवलंच आतापर्यंत असं त्या सेटअपसाठी? झालं आता कबीर या शाळेमध्ये पहिलीपासनं आहे. पहिलीचं वर्ष तो शाळेतच गेला नाही, तेव्हा लॉकडाऊन होतं. पण दुसरीपासनं आता मी तिसरी चौथीत तो आता आहे. 3 वर्ष गेली करते आहे. तर वरण भात भाजी पोळी पाठवायची असते, पूर्ण जेवण. आणि वी आर एनकरेज टू कुक आपल्या आपल्या कल्चरला स्पेसिफिक. सो मुलं सगळ्या घरांमधलं जेवतात. थोडंसं साऊथ इंडियन पद्धतीचं, थोडं पंजाबी पद्धतीचं, थोडं मँगलोरियन, थोडं महाराष्ट्रीयन. सो डिपेंडिंग ऑन तुम्ही कुठले आहात, तुमच्या पारंपरिक रेसिपीज ज्या सोप्या असतील आणि ह्यात फिट होणाऱ्या असतील. तर मी आमटी पाठवते बऱ्याचदा, कांद्याची आमटी किंवा मुगाचं वरण. कोशिंबीर खूप आवडते सगळ्यांना, दाण्याचं कूट घातलेली, जी खूप स्पेसिफिकली आमच्या घरात करतात. भाज्या साध्या रस्सा भाजी एखादी किंवा कोबीची भाजी, भेंडीची भाजी असं, आणि फुलके असं पाठवते जनरली. तू शाळेत असताना डबे खायचेस व्यवस्थित का? आवडायचा तुला डबा खायला? हो. आणि काय आवडायचं म्हणजे डब्यात असलेलं? काही आवडायचं. मला आठवतं माझी आई मला खूपदा पोळीचा लाडू द्यायची. सो तुपावर पोळीचे तुकडे परतून त्याच्यात गूळ घालायचा आणि मग त्याचा लाडू वळायचा. तर मला पोळीचा लाडू खूप आवडायचा. एक तर गोड, त्यात मी खूप गोड खाणारी असल्यामुळे ते आवडायचंच. आणि एक लाडू घालल्यावर असं एक प्रॉपर पोट भरायचं त्याच्यामुळे, आणि पटकन खाता यायचा. म्हणजे खूप चमच्याने खात बसा असं नसायचं. मग खेळायला मोकळे. सो मला एनर्जी बार सारखाच झाला तो. इट्स ऑलमोस्ट लाईक दॅट. करेक्ट. एकदम स्निकर्सच्या धर्तीवर. ड्रायफ्रूट नसायची, प्रोटीन युक्त नसायचं, गूळ आणि पोळी. नाईस. आणि भाजी कुठची आवडायची तुला? मला सगळ्या भाज्या आवडायच्या, कारल्यापासून ते सगळ्या भाज्या खाल्ल्यात. आपण पण त्यातलेच. येस, गुड जॉब प्राची, प्राऊड ऑफ यू. मी लहानपणी ऍक्च्युली अशा एरियात राहिले जिथे खूप गुजराती लोक राहायची, कांदिवलीमध्ये. सो आय यूज टू ईट अ लॉट ऑफ गुजराती फूड. सो मी असं मजेत म्हणते की मारा लोईमा सेव टामेटा छे. आय एम मेड ऑफ रिंगणानू ओळू अँड सेव टामेटा. प्राचीच्या डोळ्यात अश्रू जे तुम्हाला दिसत नाही आता. सो आणि मला खूप आवडायचं. माझी आई व्हेजिटेरियन आहे आणि ती फार नॉनव्हेज करत नाही. सो ती टिपिकल ब्राह्मणी पद्धतीच्या सगळ्या भाज्या आणि आमट्या आणि हे सगळं खूप छान करायची. आत्या माझी उत्तम स्वयंपाक करते. माझ्या आत्याचं होम बेकर फ्रॉम देअर ना 80s 90s मधली, वेन होम बेकिंग वॉजंट इवन अ थिंग. ती घरी केक्स करून विकायची. गोल असायचं तेव्हा ओव्हन, सगळ्या शेप्स मधल्या. आणि गॅसवर ठेवायचा. आमच्याकडे होता खूप वर्ष. नाही, पण माय आत्या वॉज अ प्रो, आणि तिच्याकडे तो असा, मुंबईतच होती नाही सांगलीत, असा प्रॉपर अवन होता, लाईक अ कुकिंग रेंज, वरती गॅस स्टॉप आणि खाली अवन. आणि शी यूज्ड टू मेक केक्स इन दॅट. आणि ऑर्डर्सच्या केक्स करायची, कासल्स बनवायची, डॉल्स बनवायची. सो बटर क्रीमचं आयसिंग काका माझे आयसिंग करायचे त्याचं. सो प्रॉपर बिझनेस होता त्यांचा. आणि अजून घरात त्या एंटर केल्यावर माहोल असेल तिथे, वास, द कन्फेक्शनरी वाला बनेला चा वास. आय हॅव ग्रोन अप. सो आय ऑल्सो स्टार्टेड बेकिंग केक्स व्हेरी यंग. सो तिच्याकडे गेले सांगलीला राहायला की मी केक्स करायचे. मी येणार असले की ती एक्स्ट्रा केक्सची ऑर्डर घ्यायची. तुम्ही 3रीत असतानापासून बाथरूम मधलं स्टूल आणून त्याच्यावर उभं राहून बीटर धरून केक्स बनवायचे. किती छान. हाईट नाही पुरायची. सो तिच्याकडे एक फुल सेटअप होता. एनिवे, कमिंग बॅक टू भाज्या. सो माझ्या घरात सगळेच उत्तम स्वयंपाक करणार आहेत, आणि माझे बाबा खाण्याचे खूप शौकीन आहेत. सो ही इज द वन हू टॉट मी हाऊ टू ईट नॉनव्हेज. सो ते मला बाहेर घेऊन जायचे नॉनव्हेज खायला, मासे खायला. आणि असं करत करत मी सगळंच खाऊ लागले. आणि असं काही फार चॉईसही नसायचा. आय यूज टू बी वर्किंग. सो घरी जेवण करून ठेवलेलं असायचं. सो नाईस टू कम होम फ्रॉम स्कूल, जे असायचं तेच खावं लागायचं. राईट. काही चॉईस नसायचं. सो नखरे कोणासमोर करणार. सो म्हणून नाही, पण आवड म्हणून माझी आई उत्तम स्वयंपाक करते. बेसिक भाज्या वगैरे सगळ्या खूप छान करते. सो सगळं खाल्लंय मी लहानपणी. मस्त. म्हणजे काही कटकट नव्हती की हे काय डब्यात, ते काय डब्यात? कधीच नाही. सुंदर. अपार्ट फ्रॉम दूध,
लॅक्टोज इंटॉलरंट आहे मी. आणि हल्ली झालेली नाहीये. आजकाल लोकांना लागण झाली आहे त्या रोगाची. मला खूप लहान म्हणजे इनफॅक्ट आफ्टर माय मॉम स्टॉप फीडिंग मी, मला कुठलंच दूध पचलं नाही फ्रॉम द टाइम आय वॉज 1.5-2 वर्षाची. दिलं काही वर्ष दिलं अर्थातच. म्हणजे आपण इंडियन फॅमिलीतली मुलं आहोत, आपल्याला दूध प्यायलाच पाहिजे. हा, हे माहितच नव्हतं ना मुळात. मला बेसिकली माझं पोट बिघडायचं अँड टू अ पॉइंट वेअर आय यूज्ड टू पुट ब्लड, इतकं वाईट. अँड ॲज अ चाइल्ड त्यामुळे घरातल्या सगळ्यांचीच वाट लागली होती, कारण काय कळतच नव्हतं मला काय होतंय. आणि मग वन डॉक्टर हू हॅड स्टडीड इन लंडन इफ आय एम नॉट रॉंग, आणि सच अ स्ट्रेंज थिंग, ते जे गाडगीळ आहेत ना ज्वेलर्स, पुना गाडगीळ, हा ते, सो दे आर 2 brothers, there's one in Pune and there's one in Sangli. Okay. The main 2 brothers. सो ती जी सांगलीतली फॅमिली आहे ना, दोज आर ऑल्सो ज्वेलर्स. सो माझे सगळे लहानपणीचे दागिने, ते जे काही हातात घालतात लहान मुलांचे, गाडगिळांकडे. सो व्हेरी क्लोज टू दॅट फॅमिली. वन ऑफ देअर सन्स इज अ डॉक्टर and he had studied in London. He was the one who diagnosed my lactose intolerance. कारण इथे खूप लोकांना तो टर्मही फारसा तेव्हा प्रचलित नव्हता. माहीत नव्हता असं नाही म्हणता येणार, पण प्रचलित नव्हता फॉर शुअर. त्यामुळे दूध पचत नाहीये ह्यावर विश्वासच बसायचा नाही. सो ही वॉज द वन हू सजेस्टेड की तुम्ही तिचं दूध बंद करून बघा, कदाचित तिला बरं वाटेल. आणि विदिन अ वीक आय वॉज फाईन. That's when the whole family was like, oh, it's the milk. दुधाचा प्रॉब्लेम. But not even ते काय दही की काय पण नाही. सो एकदा ना दूध बंद झाल्यामुळे मला चव आवडेन अशी झाली. सो मोरलेस मिल्क अँड मिल्क प्रॉडक्ट्स वेंट आउट ऑफ माय डाएट एंटायरली. आणि व्हॉट स्टेड वॉज तूप, विच आय स्टील रिअली लाईक. सो दही इन अ ताक फॉर्म आय एम हॅपी विथ, कारण इट्स व्हेरी डायल्यूट. पण दॅट मिल्कची जी टेस्ट असते ना, आय एम नॉट अ बिग फॅन ऑफ दॅट टेस्ट. सेम, मला लहानपणी सेम व्हायचं. मग आई ते म्हणजे मी इनटॉलरंट नव्हतं, कॉफी टाकायची बेसिकली दुधामध्ये थोडीशी, सो दॅट मी दूध तरी पिईन. कारण मी ते बोर्नव्हिटा वगैरे फक्त चमच्याने खायचो, प्यायचो नाही. मला त्याचा शिरा करायचा, कॉम्प्लॅन वगैरे. बोर्नव्हिटामध्ये थोडंसं पाणी घालायचं, 2-3 थेंब, की त्याचं एक असं एक शिरा कन्सिस्टन्सीचा आयटम होतो. सो आम्ही सगळे कझिन्स बोर्नव्हिटाचा शिरा खायचो. आणि त्यात काय ऑफर असली की ती मोठ्यातली मोठी बाटली आणायची, का ट्रे मिळतो त्याच्याबरोबर, त्या ट्रेचा काय वापर आहे काय माहित, इतर लोकांना बोर्नव्हिटा पाजायला अट्रॅक्शन. हो, पण मायलोचा आलेला येलो कलरचा, आता माहित नाही आपल्या एंटायसिंग वाटाव्या अशाच ऑफर्स असायच्या ना. मुलांसाठी काहीच फरक नाही, विकत तर आया घेणार आहेत. पण माझ्या भातुकलीमधला सगळ्यात फेवरेट फूड आयटम असायचा बोर्नव्हिटाचा शिरा. त्याच्यात थोडंसं दूध पाणी घालायचं, ते असं कालवायचं आणि मग ते वाढायचं छोट्या छोट्या चमच्यांनी सगळ्या ताटल्यांमध्ये. किचन सेटशी खेळायचं. भातुकली खेळायची म्हणजे तुझ्या आजूबाजूला भावंड होती किंवा घराच्या आजूबाजूला? सो मी माझ्या आईवडिलांची बायोलॉजिकल एकच औलाद आहे. सो या, आय एम द ओनली बायोलॉजिकल चाइल्ड ऑफ माय पेरेंट्स. माझा मोठा भाऊ आहे माझ्या आत्याचा मुलगा, हुम आय ग्रू अप विथ. मेहुल नाव आहे त्याचं, मेहुल परचुरे. बट आमच्यात वयाचं अंतर बरंच असल्यामुळे तो माझ्याशी भातुकली क्लिअरली खेळायचा नाही, बिकॉज हिज इंटरेस्ट वर डिफरंट बाय द टाइम आय वॉज भातुकली एज. मी सगळ्यात जास्त भातुकली माझ्या मामाच्या मुलांशी खेळली आहे सुट्ट्यांमध्ये, कारण ते तेव्हा मी लहान असताना तेव्हा नागपूरला राहायचे. आणि बोथ ऑफ देम आर इन द म्युझिक फील्ड. माझी बहीण श्रुती भावे हुज अ व्हायोलिनिस्ट, आणि श्रीरंग भावे हुज अ सिंगर. Shot her once for one video. Oh, you have? What a small world. I love her. I love her too. She's so good. Yeah, she's very good. I saw her like this close and I was like blown away. She's very so good. So श्रुती माझी बहीण आहे, मी तिला मुन्नुताई म्हणते. सो मुन्नुताई माझ्या मोठ्या मामाची मुलगी आहे. सो मुन्नुताई, मी आणि श्रीरंग आम्ही सगळ्यात जास्त भातुकली खेळलोय. आणि ते नागपूरला राहायचे, सो इट इज टू गेट रिअली हॉट त्यांच्या घरात. आणि त्यांच्या सो स्ट्रेंज अँड सो वियर्ड, आमच्याकडे मुंबईमध्ये जे किचन सेट्स मिळायचे ना, त्यामध्ये सगळं ते काही छोटीशी शेगडी आणि काही भांडी बिंडी आणि चहाचे कप, पातेली बितेली असायची, सांडशी असायची छोटीशी. आणि नागपूरच्या किचन सेट्समध्ये एक सोलार कुकर असायचा. उन्हामुळे बिकॉज तिकडे सोलार कुकर्स वर व्हेरी कॉमन थिंग. आणि मुंबईत नसायचे सोलार कुकर, सो आमच्या भातुकलीत पण नसायचे सोलार कुकर. सोलार कुकर तर आम्ही शाळेत एक्सपेरिमेंट म्हणून. हो, तर त्यांच्याकडे खूप रेग्युलरली सोलारमध्ये भात व्हायचा. सो असं वरतून गच्चीवरून भात घेऊन ये, कारण भात वरती झालेला असायचा, लाईक अ राईस कुकर नो, वेगळा प्लग करतो आपण तसं. इट वॉज क्वाईट फनी. सो आम्ही अशी 4-5 भाताची शीतं त्या भांड्यात टाकून सोलार कुकरमध्ये ऍक्च्युअली भात बनवलाय. हो, म्हणजे त्या भातुकलीतला सोलार कुकर वर्किंग होता. हो, त्यावरती काच असायची आणि द सन यूज्ड टू शाईन, काय मुबलक प्रमाणात ऊन ना.
तर आम्ही भातुकलीमध्ये, आय डोंट नो इफ मुनुताई रिमेंबर्स दिस, इफ शी वॉचेस दिस पॉडकास्ट शी विल प्रॉब्ली रिमेंबर, आम्ही ऍक्च्युली भातुकलीतल्या सोलार कुकरमध्ये भात शिजवला उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये. पण तुमची भातुकली सिरियस बिझनेस होता, खरं खाणं बनवताय तुम्ही, हो. प्रिटेंड नाही आणि करतात बोर्नव्हिटाचा चहा शिरा. असा, अजून दे चहा असा. हा, आम्ही प्रिटेंड नाही करायचो, आम्ही आणवायचो काय काय छोट्या छोट्या आणि गोष्टी. ते कप पण, ते कप आणि भिशी एवढे छोटे बशी असायचे, बशी भिशी आई जाते ती, सॉरी बशी ते म्हणजे खाली 1-2 थेंब टाकू शकतो एवढं छोटं असतं ते. तेवढंच करेक्ट. क्रेझी यार. अरे भातुकली, मी भातुकली खेळायचो, माझ्याकडे नव्हती पण कुठेतरी खेळायचो मी. ऍक्च्युअली मला आवडायचं हे सगळं मिनिएचर गोष्टी त्यावेळी. मी श्रीरंग आणि मुन्नुताई आम्ही इतकं खेळलो. श्रीरंग आणि मी एकाच क्लासमधले आहोत. ओके. सो बॅक वेन दे वर इन नागपूर, मी उन्हाळ्याच्या सुट्टीत जायचे त्यांच्याकडे, आणि देन दे मूव्ह टू मुंबई, अँड देन वी वर ऑलवेज लिव्ड इन द सेम एरिया. सो मी आणि श्रीरंग हॅव बीन इन द सेम क्लास टिल वी ग्रॅज्युएटेड. मस्त. सो मी 11th-12th पण एकत्र केलं, आम्ही बायोटेक्नॉलॉजी पण एकत्र केलं, आणि मुनुताई वॉज ऑल्सो इन माय स्कूल बट सिनियर टू अस. सो आम्ही सगळ्यात जास्त, मला वेळ मिळाला असेल कझन्स बरोबर तर दोज आर माय कझन्स. राईट. मग धमाल शनिवार रविवार भेटणं, खेळणं, फिरणं. क्रेझी. तेव्हा मग ते पण कांदिवलीच्याच एरियात राहायचे का तेव्हा? ते बोरिवलीत राहायचे, कारण माझ्या मामा वॉज अन MSCB, सो त्यांना Okay. क्वार्टर्स होते बोरिवलीमध्ये, राईट. आणि व्हेरी क्लोज बाय. सो 10 मिनिटात पोचायचो आम्ही त्यांच्याकडे, Right. आणि उठसूट त्यांच्याचकडे पण, कारण आय मीन दे वर द क्लोजेस्ट रिलेटिव्स अँड लिव्ड द क्लोजेस्ट. बरोबर. त्याच्यामुळे आम्ही ऑल ऑफ माय हॉलिडेज उनो खेळत, पत्ते खेळत, आम्ही काय दंगा केलाय. अरे खूप काय मजा असते पण मजा. त्याच्यात. खूप मजा. क्रेझी. त्याच्यातल्या एका उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये मामा सॅट मी डाऊन टू प्ले द व्हायलिन ऑल्सो, अँड वी नो व्हॉट हॅपन्ड. आय नेव्हर पिक्ड इट अप. नुसतं बोईंग करायला लावायचं तुम्हाला. 3 दिवसात माझा पेशन्स फुल आउट झाला. मी म्हटलं ओके मामा बाय, मी नाही करत. सो मी माझ्या मामीकडे, श्रीरंग श्रुतीच्या आईकडे गाणं शिकायचं लहानपणी. ओके. ती गाणंही शिकवते. म्हणजे अगदी लहानपणीपासून तू गाणं शिकायला लागलीस का? हा, म्हणजे घरात सगळे गातात, त्याच्यामुळे असं काही गाणं शिकणं वॉजंट अ व्हेरी डिफरंट आयडिया. बरोबर. की असा वेगळा एक आमच्या मुलीला एक हॉबीचा क्लास लावलाय असं नव्हतं. घरात सगळेच गातात, त्याच्यामुळे संगीत वॉज जस्ट पार्ट ऑफ द फॅमिली. सो मी गाणं शिकायचे, पण शून्य सिरियसनेस अजिबातच. म्हणजे कॉम्पिटिशनच्या आधी पेरूच खाल्ला आणि गारच पाणी प्यायले वगैरे. पण श्रीरंग श्रुती ऑन दी अदर हँड वर व्हेरी व्हेरी सिरियस अबाउट इट, व्हेरी सिन्सिअर. श्रीरंगच्या सिन्सिअरिटीबद्दल तर मी कायच बोलू. ही इज वन ऑफ दोज किड्स जो फुल फॅमिली गॅदरिंग आणि ह्या चालत असं आतमध्ये जाऊन आपला एसे कम्प्लीट करतोय वगैरे, त्या लेवलचा सिरियसनेस होता तो. तर दे परस्यूड इट क्लिअरली, अँड देन दे आर डुईंग सो वेल. मी परत गाणं शिकायला लागले मोठी झाल्यानंतर. पण ते सुरुवात झाली होती, तर मग आय थिंक ते इन्फ्लुएन्सेस पण राहतात ना आपल्या बरोबर. ऐकणं खूप व्हायचं बिकॉज ऑफ द फॅमिली. बरोबर. माझी आई ट्रेनिंग पण होतं त्याच्यामुळे. ॲब्सोल्युटली. मग लहानपणी त्यावेळी काय तुला ऐकायला आवडायचं? मला माहिती तुला रेहमान खूप आवडतो, बघ रिसर्च केलाय मी. नाही पण त्यावेळी वेगळं कनेक्शन आहे यार. रेहमानसाठी एक वेगळा तास लागेल बोलायला लागले तर. सगळं ऐकायला आवडायचं. माझे बाबा खूप वेगवेगळ्या कॅसेट्स आणि खूप वेगवेगळी गाणी सोर्स करायचे, कुठनं आणायचे, आणि आम्ही सगळ्या प्रकारचं. सो इसेन्शियली हिंदी फिल्म म्युझिक सगळ्यात जास्त ऐकलं जायचं, कारण ते सगळ्यात जास्त प्रचलित होतं. बरोबर. अपार्ट फ्रॉम दॅट, आय रिमेंबर आय गॉट इंट्रोड्यूस टू सम इंग्लिश सॉंग्स. ॲक्वा नावाचा एक बँड आला होता, आम अ बाबी गर्ल. एव्हरीबडी हॅड लिसन टू इट. पण त्याच्यातली त्या अल्बममधलं ते गाणं खूप पॉप्युलर झालं. But there were a lot of other songs in that album which are all very pretty. Like there was this song called Good Morning Sunshine. You my only, and riding with me by my side. You keep me warm all day. You stay with me. So I remember this song. Whyfal, Saturday Night, Ricky Martin. अरे रिकी मार्टिनचा तो एक एरा आला होता एक. Yeah, so I got introduced to subsequently Bryan Adams and Boyzone and Backstreet Boys. So then, this pop became a thing, and slowly then country, a little bit of, आणि असं करत so I started listening to a lot of then rock came in. So then Pink Floyd happened, and then. पण तुझं इंग्लिश मीडियम होतं की मराठी मीडियम होतं? इंग्लिश. हा, कारण ते इन्फ्लुएन्सेस जास्त पटकन येतात. ॲक्च्युली होतं इंग्लिश मीडियम, पण असं फार अँग्लो शाळा नव्हती आमची. इट व्हेरी देसी इंग्लिश मीडियम शाळा. आय स्टडीड इन द स्कूल कॉल्ड ठाकूर विद्या मंदिर इन कांदिवली, अँड मॅक्सिमम किड्स इन आर क्लासवर हिंदी, मराठी स्पीकिंग, गुजराती स्पीकिंग किड्स. त्यामुळे असं खूप फॅन्सी इंग्लिश बोलतोय असा माहोल नव्हता. म्हणजे शाळा यूज टू इन्सिस्ट की आम्ही इंग्रजीत बोलायला पाहिजे शाळेमध्ये.
पण मी खूप मोठी होईपर्यंत इंग्रजीत कॉन्व्हर्सेशन नाही करू शकायचे. घरात अस्खलित मराठीतच बोललं जायचं. आई वडील दोघंही मराठीत बोलतात, फार इंग्लिशमध्ये बोलतच नाहीत. आणि मी सुद्धा मराठीतच बोलत मोठी झाली. मी खूप नंतर कांदिवलीला शिफ्ट झाल्यानंतर हिंदीत बोलू लागले पहिल्यांदा. त्याआधी मी फक्त मराठीतच बोलायचे. कधी कांदिवलीला शिफ्ट झालात तुम्ही नागपूरवरून? म्हणजे तू किती वर्ष? नागपूरमध्ये फक्त जन्म झाला माझा. नागपूरमध्ये मी राहिले कधीच नाही. त्याच्यानंतर आम्ही माझ्या आजोबांची नोकरी तेव्हा अजून चालू होती, त्यामुळे मी उरण, कोराडी असे फिरलो. मग ते आय थिंक उरणला आजोबा काय करायचे? MSCBत होते. तेही MSCBत. आणि मग मामा ते स्टेशन इन्चार्ज होते. ते रिटायर झाले आणि मग आय थिंक वी सेटल्ड इन सांगली फॉर 3 years. आय स्टेड देअर फॉर 3 years. देन आई आणि बाबा वी मूव्ह टू वसई. दॅट वॉज वेन आय फर्स्ट केम टू मुंबई. अँड त्याच्यानंतर 3 वर्षांनी आम्ही कांदिवलीला शिफ्ट झालो, वेर आय ग्रू अप. मग ग्रॅज्युएशन संपेपर्यंत मी कांदिवलीतच होते. नाईस. मग किती फिरत हो, खूप फिरत मुंबईपर्यंत आले. आणि प्रत्येक ठिकाणी तुझं असं त्या म्हणजे अगदी लहानपणी तेवढे तिकडे फ्रेंड सर्कल किंवा आपल्या एवढ्या आठवणी लक्षात नसतील, पण प्रत्येक ठिकाणचं छोटं काहीतरी यू मस्ट हॅव पिक्ड अप. नो, आय रिमेंबर एव्हरीथिंग. इट्स सो स्ट्रेंज की मला अगदी माझ्या सांगलीतल्या किंडरगार्टन पासूनच्या आठवणी आहेत आणि विविड आहेत. सो आय डोंट नो. या युजली कारण तो भाग विसरतो आपण. नाही, मला अगदी माझे सगळे पहिल्या शाळेतले फ्रेंड्स, तेव्हाचे इन्सिडेन्सेस, काही गोष्टी तर सांगितल्यामुळे पण लक्षात राहतात. ते होतं एक मुद्दा. पण मला माझ्या आठवणीतला माझा पहिला मित्र, त्याचं नाव राजस आहे, तो आता पुण्यात राहतो. आणि आफ्टर ऑल दीज इयर्स आय मेट हिम अगेन अँड इट वॉज क्वाईट सरियल. सांगलीतला तुझा किंडरगार्टन मधला मित्र. सो राजस आणि मी, आम्ही खूप चांगले मित्र होतो. आणि राजेशची आई आणि माझी आई पण खूप चांगल्या मैत्रिणी झाल्या त्याच्यामुळे. सो इमॅन्युअल इंग्लिश हायस्कूल नावाची सांगलीत शाळा आहे. सो आम्ही दोघं तिथे असायचो. आणि आमचा फेवरेट पास टाईम असायचा लंच, म्हणजे आमच्या रिसेसमध्ये पटपट डबा खायचा आणि मग बाहेर यायचं. आणि आमच्या अख्ख्या ग्राउंडमध्ये ना असे एवढ्या साईजचे दगड होते, रेती नव्हती भरलेली, दगडांनी भरलेलं ग्राउंड होतं. सो वी यूज्ड टू जस्ट पिक अप डिफरंट रॉक्स अँड इमॅजिन what shape this is. So हा बर्ड सारखा दिसतोय आणि हा ॲनिमल म्हणजे विशिष्ट ॲनिमल सारखा. मग एक रॉक हा ढुंगणासारखा दिसतोय. हा आमचा फेवरेट पास टाइम असायचा. आय डोंट नो इफ राजेश रिमेंबर्स दिस, बट आय रिमेंबर इट सो क्लिअरली दॅट वी यूज्ड टू डू दिस एव्हरी डे, राजेश अँड आय. This is one of my first memories. आता मग सांगलीत आता ह्याला बघून पण करतात ढगाना. बरोबर, दगड आणि ढग. ढगड चांगला मुद्दा मांडलायस तू. क्यूट आहे यार, भारी, मला खूप आवडली आहे. तर मग मलाही म्हणायचा चान्स होता तुझ्याकडे आता, पण गमावलायस तू आता हे बोलून. ह्याचं शल्य हा शब्द तुला माहित नाही. मग सांगतो, शिकवणार. सो सांगलीत आत्ता कोणी नाहीये ना? सांगलीत आहे ना माझी आत्या राहते सांगलीत. आत्या आणि काका तिथे राहतात. आजी आजोबा आता दोघंही वारले. आजी आजोबा फॉर व्हेरी लॉंग टाइम सांगलीत होते आणि देन दे मूव्ह टू पुणे. सो मी पुण्यात राहायला आल्यानंतर, कबीरच्या जन्मानंतर, आय गॉट टू स्पेंड अ लॉट ऑफ टाइम विथ देम, कारण ते पुण्यात होते. अँड माझी आजी गेली 2-3 वर्षांपूर्वी आणि आय जस्ट लॉस्ट माय ग्रँडफादर. नो, ही इज लिव्ड अ लवली 93-year-old life. So we are happy that he didn't have to suffer much. पणजी पणजोबा म्हणजे कबीरचे पणजी पणजोबा. हो, कबीरला ही फॉर्च्युनेटली गॉट टू सी हिज आईच्या साईडची पणजी ऑल्सो, आणि माझे आजी आजोबा ऑल्सो, नानी ऑल्सो, म्हणजे माय नानी ऑल्सो, आणि हिज पणजी विच इज रंगाज मदर, शी स्टील अराउंड. सो शी इज अबाउट 92 नाव. या व्हेरी फॉर्च्युनेट. सो he's got to meet all of his great grandparents. तर सांगलीत माझी आत्या असते आता हरिपूर रोडला. आणि I love her a lot. She's one of my most favorite people in the world. So मला खूप आवडतं सांगलीला जायला. I have a lot of memories. आम्ही अगदी कृष्णेच्या जवळ राहतो. So lovely memories from सांगली. आणि सांगलीचं तुला सगळं खायला वगैरे तिकडचं स्पेसिफिक आवडतं? ऑफकोर्स केक वगैरे ते आलंच त्याच्यात. सांगलीचं ऑनेस्टली फार स्पेसिफिक बाहेरचं मी खाल्लंच नाही, कारण मी एका खूप लहान वयात सांगलीत होते. आणि आता जेव्हा परत सांगलीला जाणं होतं तेव्हा घरीच जास्त राहणं होतं, कारण मला घरीच राहायचं असतं. आणि माझी आत्या इतकी चांगली कुक आहे
की म्हणजे मला कधीच असं वाटत नाही की आपण बाहेर कुठे जाऊन काही खावं, कारण ती सगळंच उत्तम करते आणि खूप खूप छान स्वयंपाक करते. शी इज टू टीच कुकिंग. ती 14-15 प्रकारचे कुकिंग क्लासेस करायची. सो शी इज लाईक वन फुल एन्सायक्लोपीडिया ऑफ रेसिपीज अँड फूड. सो मी घरी गेले की मी घरीच असते, मी पडून असते घरामध्ये आणि ते घर खूप सुंदर आहे, मला घरीच राहायला आवडतं. बट आय हॅव अ लॉट ऑफ पीपल दॅट आय नो इन सांगली. सो एकदा माझ्या एका फिल्मचा तिकडे शो लागला होता अँड जस्ट बाय नोईंग पीपल, जस्ट पीपल हू वन ऑन वन नो मी, नॉट समबडी हू हर्ड ऑफ मी, वन ऑन वन नो मी, आम्ही अख्खा एक शो भरवला होता. दॅट्स हाऊ मेनी पीपल आय नो इन सांगली. सो आय लव्ह गोईंग बॅक देअर. आय डोंट गेट अ चान्स टू ऑफन, बट मला खूप आवडतं सांगली. पण किती सुंदर ना, तुला ह्याच्यामुळे सांगली झालं, पुणे झालं, मुंबईत वेगवेगळ्या गोष्टी, परत नागपूर, हे शहरांना एक जवळनं तुझा एक कनेक्ट आहे. कारण बरेच युजली आपलं आजोळ असतं ते एक शहर असतं, त्याला एक कनेक्ट असतो, एखादी आत्या असते ते असतं, पण असं तुझं मस्त पसरलं आणि किती वेगवेगळं आहे ते सगळं, इव्हन कल्चरली आणि जेवणाच्या पद्धती पण प्रत्येक ठिकाणच्या वेगळ्या. आणि नागपूर सुद्धा, माझा धाकटा मामा आणि मामी तिथे राहतात. स्टील देअर, त्यामुळे नागपूरला पण खूप जाणं होतं. नागपूरला कधी तू खरंच ऑरेंजच्या असं फार्म मध्ये गेलीस? कारण मी नागपूरला नाही गेलो मी अजून, पण ऑरेंज म्हणतात तर मी इमॅजिन करतो स्पेनमध्ये कसे असतात. नागपूरचे ऑरेंज फार्म्स नागपुरातल्या आहेत, सिटीत आहेत. आय एम नॉट व्हेरी शुअर, म्हणजे असतील तर मला माहिती आहे, मे बी रॉंग, पण मला सिटीमध्ये ऑरेंज प्लांटेशन्स आहेत असं वाटत नाही. दे मस्ट बी इन दी आउटस्कर्ट्स. राईट. नागपुरात खूप इंटरेस्टिंग गोष्टी मिळतात ऑल्दो खायला. सो नागपुरात मी इनफॅक्ट जास्त फिरले बाहेर आणि खायला प्यायला खूप गेले. आणि हॅव्हिंग सेड दॅट, माझी मामी सुद्धा उत्तम स्वयंपाक करते. म्हणजे माझ्या घरामध्ये एक तर इतके चांगले कुक्स आहेत ना, तर आम्हाला बाहेर जायची फारशी गरजच पडत नाही, कारण घरातच इतकं छान जेवण होतं. आणि वेन आय गो टू नागपूर अगेन, आय लव्ह स्टेइंग ॲट होम. Again, beautiful house, and my mommy does a very good job with landscaping and buying new things in the house and keeping it well. So she has a certain way in which she likes to make her spaces look, and so it's just really comfortable staying at home, honestly. Right. So I love visiting Nagpur and Sangli both. तर मला असं विचारायचं होतं की आता हे सगळे तुझे इन्फ्लुएन्सेस झाले ना, म्हणजे सांगलीची आत्या झाली, होम बेकर, मी पण लक्षात ठेवतो, फॅमिली ट्री. नागपूरची झाले मामा मामी, बरोबर ना? मामा मामीच ना? हां. आणि हे सगळ्यांचं जसं तू म्हणालेस, घर ठेवण्याच्या पद्धती पण चांगल्या आहेत, त्यांचं जेवण करण्याच्या पद्धती चांगल्या आहेत. तर मग जेव्हा तू तुझं घर लावत होतीस म्हणजे सेट करत होतीस, किंवा तेव्हा तुला वाटतं का हे सगळे कुठनं काही इन्फ्लुएन्सेस तुझ्या ऍक्शनमध्ये आलेत? नाही असं म्हटलंय. पुढचा मी खूप सारे घालणारी मुलगी, मी होर्डर आहे, मला खूप आवडतात गोष्टी, मला त्या ठेवायला आवडतात. मला पटकन माझं इमोशनल कनेक्शन असतं कपड्यांशी. जुने वापरून मऊ झालेले कपडे मला खूप आवडतात, त्यामुळे मला ते पटकन फेकून देता येत नाही. सो मी खूप ठेवते घरामध्ये. मग नवीनही घ्यावं असं वाटतं, मग खूप दिवस मी स्वतःला म्हणते नाही घ्यायचं, पण मग घेऊनही टाकते. शिवाय माझं प्रोफेशनही असं आहे की मला लागतात कपडे, मला लागतात गोष्टी, तर सदैव स्टोरेज कमी पडतं आणि सदैव घरात पसारा असतो असं होतं. शिवाय मला एक मूल आहे. सो सुरुवातीला मी खूप असा प्रयत्न केला की सगळं छान टापटीप ठेवावं. एका पण नंतर टाचेत जेव्हा 10 वेळा लेगो घुसतं तेव्हा माझी तळपायाची आग मस्तकात जाते. आणि ज्या आया असतील त्यांना हे माहीत असेल, ते आपण क्ले आणतो ना लहान मुलांना खेळायला, प्ले डो आणि क्ले, ते कुठे कुठे चिकटून घाण म्हणजे एका पण नंतर मी सोडून दिलं. मी म्हटलं राहू दे आता, हे असंच आहे. माझ्या नवऱ्याला म्हटलं आता हा असाच पसारा असणार आहे आपल्या घरामध्ये. काही वर्षांनी जेव्हा कबीर मोठा होईल आणि मला मोठं घर आणि स्टोरेज मिळेल, तेव्हा मी तुला खूप नीटनेटक्या घरात ठेवीन. छान टापटीप. तोपर्यंत हा सावळा गोंधळ तुझ्या नशिबात आहे. नाही, ते किती स्पेसिफिक आहे ना, लेगो आणि मग ती क्ले सगळीकडे असते. टापटीप. लेगो म्हणजे काय बोलावं, एक ते महागही असतं. ते आपल्या टाचेने पिचलं म्हणजे त्याचं वेगळं दुःख आपल्याला. हो, अरे ते एवढेसे बनणारे सेट 8-8 हजाराचे यार, म्हणजे जीव जळतो. पण तुला लहानपणी असं होतं का काहीतरी खेळायला हवं होतं, तुला मिळालं नाही आणि आज तुला असं वाटतं की कबीरला द्यावं, असं डिलेमा येतो का डोक्यात? एक तर ना मुळात मी ह्या स्पेसमधनं ऑपरेट करू पाहत नाही. मला मिळालं नाही म्हणून त्याला द्यावं, म्हणजे असंही नाहीये की मला मिळालं नाही मग ह्यालाही नाही, असंही नाही. पण अप्रोच किती महत्वाचा आहे इथे बघू शकता तुम्ही. असंही नाही आणि असंही नाही आहे. मला असं वाटतं की प्रत्येक माणूस जसा वेगळा असतो आणि आपल्याला त्याचं इंडिव्हिज्युअलिझम रिस्पेक्ट करायला हवं. हे जसं रिलेशनशिप्समध्ये आपण एकमेकांबद्दल हळूहळू डिस्कवर करत जातो आणि मग आपण रिस्पेक्टफुली अग्री टू डिसअग्री करतो.
किंवा आपण असं म्हणतो की ठीक आहे तुला हे आवडत नाही पण मला हे आवडते तर तू नको करू मी करते, असं जे आपण करू लागतो तसं मला वाटतं सुरुवातीपासून मुलांच्या बाबतीतही करायला हवं. कारण ऍक्च्युली प्रत्येक मूल वेगळं असतं आणि तुम्हाला एखादी गोष्ट जी मिळाली नाही ती कदाचित तुम्हाला तुमच्या मुलाला नकोच असेल. म्हणजे मला नाही मिळाली म्हणून मी त्याला देणार आहे तर त्याला नको असेल तर कशाला द्यायची ना, त्याचंही लोड येतं. सो माझा मुलगा थोडासा असं ह्या गोष्टींबद्दल सेन्सिटिव्ह आहे. म्हणजे मी जर खूप प्रेमाने एखादी गोष्ट केली आणि ती त्याला नको असली तर त्याला त्याचा स्ट्रेस येतो की आता मी कसं नाही म्हणू. सो मला हे माहिती आहे त्याच्याबद्दल. सो आय डोंट अननेसेसरीली डू थिंग्स फॉर हिम विच आय फील आर गुड फॉर हिम. मला त्याच्याबद्दल जे काही थोडंसं कळतं त्याच्यावर मी बेस करते. त्यांना विचारणंही थोडंसं कठीण असतं कारण खूप लहान मुलांना खूप मोठा चॉईस कसा प्रोसेस करावा हे कळत नाही एका वयापर्यंत. विच इज वाय युनिफॉर्म्स आर इम्पॉर्टंट, रुटीन इज इम्पॉर्टंट. कारण प्रिडिक्टेबिलिटी असते आणि खूप चॉईसेस करावे लागत नाहीत त्यांना, विच इज अ गुड लाईफ. सो असं माझ्या डोक्यात काही नसतं. बट मला असं वाटतं की माझा मुलगा एका खूप वेगळ्या काळातच जन्माला आलाय. आत्ता आपण ज्या प्रकारच्या गोष्टी उपभोगतोय किंवा आपल्याला ज्या प्रकारच्या गोष्टींना ऍक्सेस आहे तसा आपल्या लहानपणी कुठे होता. आय अज्युम युअर सॉर्ट ऑफ माय जनरेशन 1-2 वर्ष पुढे मागे असतो आपण वयाने. आय डोंट नो व्हॉट इयर यू वर बॉर्न इन. थोडंसं लहान आहेस माझ्यापेक्षा. 87 म्हणजे ऑलमोस्ट 5 वर्ष सेम. पोर्शन सेम असेल आपलं. पोर्शन सेम, करेक्ट. सो मी 87 डिसेंबरची आहे, ऑलमोस्ट 88ची आहे. 88 मी जॅन्स आहे म्हणजे अजून कमी झालं बघ अंतर. तर आपल्या लहानपणी फारसं हे सगळं नव्हतंच ना. म्हणजे मी तर लहान असताना कलर टीव्हीज नसायचे लोकांच्या घरी. आमच्या घरी ब्लॅक अँड व्हाईट टीव्ही होता अनेक वर्ष. अँड देन वी वर द फर्स्ट पीपल इन माय एंटायर कॉलनी टू हॅव अ फोन, लँडलाईन. सो कोणी ओव्हरटाईम करत असलं ऑफिसमध्ये तर आमच्या घरी फोन यायचा. मग माझी आई मला पळून त्यांच्या घरी निरोप पाठवायला सांगायचे की आज काका उशीर येणार, ते ओव्हरटाईम करतात किंवा काकू आज MSCBच्या BSNLच्या ऑफिसमध्ये अडकले. खरंच तसं होतं. सो खूप कमी गोष्टीच होत्या अवेलेबल ॲज कम्पेअर्ड टू राईट नाव. सो मला हेही कम्पॅरिझन थोडंसं ऑफ वाटतं की आमच्या काळात ना आम्ही पण काळच वेगळा आहे ना. सो मुलांना आपण किती टेक्नॉलॉजीपासून लांब ठेवणार आहोत. दे आर बॉर्न इन द मिडल ऑफ ऑल ऑफ दिस. दे आर बॉर्न इन द बूम ऑफ टेक्नॉलॉजी. तर मी खूप माझ्या लहानपणीचं माझ्या मुलाच्या लहानपणीशी कम्पॅरिझन खूप करू पाहत नाही. पण मला असं आय डोंट रिमेंबर की मला काहीतरी हवं होतं आणि मला ते मिळालं नाही असं कधी जनरली झालं नाही. माझ्या आईवडिलांनी योग्य त्या गोष्टी मला योग्य त्या वयात उपलब्ध करून दिल्या. आम्ही असं खूप लॅविश आणि खूप अपर मिडल क्लास नव्हतो. आम्ही बऱ्यापैकी नॉर्मल मिडल क्लास फॅमिली होतो. आणि फॉर ॲक्टर्स ऑल्सो समबडी लाईक माय फादर त्या काळामध्ये खूप कमी ऑप्शन्स होते. नाटक होतं, दूरदर्शन होतं आणि काही चित्रपट जे बनायचे ते. आता ज्या प्रकारची माध्यमं उपलब्ध आहेत ॲक्टर्ससाठी तेही तेव्हा ॲक्सेसिबल नव्हतं. मला आठवतं माझे वडील जेव्हा ॲक्टिव्हली खूप काम करायला लागले, सुरुवात त्यांनी केली, तेव्हा तर टी व्हीवरती एकच चॅनल होतं मराठीचं, DD. दॅट्स इट. त्याच्यानंतर अनेक वर्षांनी आय थिंक माझ्या लहानपणी पहिलं झी, इव्हेंच्युअली जे झी झालं ते अल्फा मराठी नावाचं चॅनल होतं, ते पहिल्यांदा आलं. आणि आता वेब आणि हे सगळं आलं. सो ॲव्हेन्यूज कमी होते, त्यामुळे काम एका पर्टिक्युलर प्रमाणातच असायचं. सो असं काही मी खूप लॅविश लहानपण पाहिलं नाही आहे. पण गरजाही तशा होत्या, म्हणजे तितपतच होत्या. सो जे काही मिळायला हवं होतं ते नेहमीच मिळालंय. आणि फार हट्टी किंवा त्रासदायक मुलगी नव्हते मी, असं मला लोक सांगतात. आय डोंट नो. पण एक मात्र होतं की काहीतरी मिळवल्याशिवाय काही मिळायचं नाही. सो सायकल हवी आहे तर पहिला नंबर आणावा लागेल किंवा एक विशिष्ट गोष्ट हवी आहे तर परीक्षा संपल्यावरती मिळेल. म्हणजे असं हवंय आणि मिळालंय असं नाही व्हायचं. त्यासाठी काहीतरी अट असायची. आणि ती अटही अशी काही फार अशी नसायची की अरे बापरे करताच येणार नाही. कारण मी बऱ्यापैकी पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या, 5व्यापर्यंत तरी नंबरात येणारीच. अभ्यास आवडायचा तुला? अभ्यास नाही आवडायचा. मग बाकीच्या नाही आवडत? हो, ते असेल कदाचित. नाही, पण माझ्या क्लासमध्ये खूप हुशार पोरं होती यार. मला मी एक पाठी एकदा वाचलेलं लक्षात राहतं. सो सोपं होतं माझ्यासाठी लक्षात ठेवणं. विशेष कष्ट घेऊन अभ्यास मी कधीच केला नाही. पण जे काही शिकलं, जे काही लक्ष दिलं ते लक्षात राहायचं. ते परीक्षेत लिहून यायचे की मला बेसिक मार्क मिळायचे. राईट. असं काही खूप मी आवडीने अभ्यास केलाय किंवा खूप मान मोडेस्तोवर अभ्यास करत बसले असं कधीच नव्हतं. पण मुळात बेसिक कळायचं आणि लक्षात राहायचं, रिटेन्शन व्हायचं, त्यामुळे मार्क मिळायचे. आणि
वाचायचीस लहानपणी शाळेत असताना? हो, मला खूप आवडायचं वाचायला. मी अगदी लहान असतानापासून फिक्शन वाचायला सुरुवात केली. सो आम्हाला आय रिमेंबर पहिल्या काही गोष्टींपैकी आमच्या लहानपणी ज्या इंट्रोड्यूस केल्या आम्हाला आमच्या टीचरनी, इंग्लिश टीचरनी, नुपूर नाव आहे त्यांचं. तर आम्हाला हॅरी पॉटरचं पहिलं पुस्तक त्यांनी सांगितलं वाचायला. सो मी ती जनरेशन आहे ज्यांच्या म्हणजे वाढत्या वयात एक वर्ष एक पुस्तक येत गेलं. आपण ती जनरेशन आहोत. सो मला आठवतंय माझं 4थं पुस्तक मी लंडनमध्ये विकत घेतलं होतं. त्या वर्षी मी लंडनला गेले होते आणि मी पहिली असेन कदाचित माझ्या सगळ्या सर्कलमध्ये जिच्याकडे 4थं पुस्तक होतं. कारण मी ते तिकडून घेऊन आले होते. ते इंडियात अजून रिलीजच झालं नव्हतं. आय थिंक तुझ्या जनरेशनला पुस्तक येत होते आणि माझ्या जनरेशनला मूवी येत होते. असू शकेल. कारण मी 11चा होतो तेव्हा त्यांचा, मी 10 वर्षाचा होतो तेव्हा तो 11 वर्षाचा होता आणि तो पहिला मूवी आलेला. असं झालेलं. ओके. ते 5 वर्ष पुढे मागे तसं झालं असेल. नाही, मी पुस्तकांच्या काळातली. त्यामुळे मी फिल्म्सना फुल्ली डिस्कार्डच केलं होतं सुरुवातीला. ह्यात काहीच नाही, आमची पुस्तकं जास्त भारी आहेत. मी त्या जनरेशन मधली. साहजिक आहे. म्हणजे सो मी लॉर्ड ऑफ द रिंग्स पुस्तक वाचलंय, मी हॅरी पॉटरची पुस्तकं वाचली, मी खूप जेफ्री आर्चर वाचायचे. मग मी जसं सायन्स घेतलं तसं मी रॉबिन कुक वाचायला लागले. मी खूप रॉबिन कुकची पुस्तकं वाचली आहेत, मेडिकल मिस्ट्रीज आणि थ्रिलर्स. आणि असं मी खूप फिक्शन खूप वाचलं लहान असताना. मग मी खूप बऱ्यापैकी लहान म्हणजे कॉलेजमध्ये असताना फाउंटनहेड वाचलं आणि आय रिमेंबर बिंग व्हेरी व्हेरी इम्प्रेस्ड बाय दॅट काइंड ऑफ रायटिंग. सो मी खूप वाचायचे लहानपणी. मग एक मधला काळ आला जेव्हा मी खूप कमी केलं वाचन, मग परत पिकअप केलं. राईट. पण मग त्यावेळी क्रिएटिव्ह आउटलेट म्हणून शाळेच्या दरम्यान काय करायचीस? कारण आय थिंक कमर्शियल्समध्ये तू थोडंसं काम चालू केलं होतं 7th-8 पासनं. पण बाकी काय असं होतं का की गाणं त्या एजमध्ये होतं सुटलेलं की करत होतं? गाणं होतं सुरू. गाणं थ्रू आउट मध्ये सुरूच होतं. आय थिंक 9वी-10वीच्या वर्षात जरा आपण बाकीच्या गोष्टी आता कट डाऊन केल्या पाहिजेत म्हणून बंद केलं गाणं, शिकणं बंद केलं. पण तोपर्यंत मी रेग्युलरली शिकायचे आणि बाकी मी बेसिकली आता मी खूप गाणं म्हणायला लागले आणि आता लोक मला आवर्जून गाणं म्हणतात. पण मी गाणं म्हणणारी मुलगी नव्हतेच कधी. मी नाचणारी मुलगी होते. म्हणजे शाळेत अशी ओळख सांगायची तर ती नाही का, ती उंच मुलगी जी नाचते, ही माझी ओळख होती. ती नाही का, ती गाते नाही, कधीच नव्हतं. ते श्रीरंग श्रुतीचं डिपार्टमेंट होतं ते. सो मी नाचणारी होते. मी लहान असताना भरतनाट्यम शिकले अनेक वर्ष. त्याच्यानंतर मी विविध प्रकारचे डान्सेस शिकले. त्यामुळे मी फोकपासून ते बॉलरूमपर्यंत, सालसापासून ते जायविंगपर्यंत मी सगळं करायचे. सो शाळेच्या सगळ्या फंक्शन्समध्ये मी नाचतच जायचं. सो क्लासिकल शिकणाऱ्या मुली कमी असल्यामुळे मी नेहमीच एका ओपनिंग सिक्वेन्समध्ये असायचे, ज्यामध्ये आपण फुलाच्या पाकळ्या हातात घेऊन तासन तास चीफ गेस्टची वाट बघत ईशस्तवन स्वागत पद्य म्हणायला मी रेडिओ. तर मी नाचण्यात असायचे. सो गाणाऱ्या मुली वेगळ्या असायच्या. त्या समय लावल्यानंतर साईडला उभं राहून, ज्या समय लावताना जे गाणं सुरू होतं ना या साईडला, दीपप्रज्वलनाच्या वेळी जे या साईडला मुली अशा हात ठेवून ज्या गात असतात ना, त्यात मी नसायचे कधी. मी त्याच्यानंतरच्या सरस्वती वंदना किंवा तेव्हा ते शंकर महादेवांचं कुठलं गाणं आलं ते आलंच होतं, पण त्याच्यावर कसे नाचणार? विश्वविनायक. ब्रेथलेस वर नाचणं कसं होईल? करेक्ट विश्वविनायक ना, अजय गणनायक ते वालं गाणं. त्याच्यावर तर वर्षानुवर्ष नाचलोय आम्ही. तर मला असं वाटायचं की काढा ना दुसरं गाणं गणपतीचं आम्हाला नाचायला. सो ते गुलाबाच्या आणि मॅरीगोल्डच्या झेंडूच्या फुलाच्या पाकळ्या द्यायचे आम्हाला हातामध्ये, आणि हाताला घाम यायचा आणि आलता लावलेला असा, आणि त्याचा लाडू त्या सगळ्या पाकळ्या कोमेजून गोळा होऊन त्याचा लाडू व्हायचा. आणि मग तसंच आम्ही धरून बसलेलं असायचे, गालाला 2 लाल लावलेलं. अरे ते काय स्टँडर्ड होतं ते, जबरदस्त. आणि लहान गोल गोल हो असे लिपस्टिक लावलेलं असायचं, आणि ते सेम इकडे आणि इकडे सेम एका लिपस्टिकच्या काढणीने अख्खा फेस ऑफ मेकअप. अँड इट्स यू कॅन स्टिल डू इट. आता लोक लेट मी शो युअर मेकअप हॅक, दिस इज अ मल्टी यूज लिपस्टिक, यू कॅन पुट इट हिअर म्हणतात. मी हाय कोळीला हेच केलं, मी सिनियर केजी पासून करते.
सो लॅक्मेच्या लिपस्टिक्स असायच्या त्या अशा गुलाबी रंगाच्या मस्त, त्यांनी फुल मेकअप आणि भरतनाट्यमचे भाड्याचे कपडे, सो इकडून टोचताय ते सगळं नॉट व्हेरी कम्फर्टेबल. अरे भाड्याचे कपडे काय विषय होता गॅदरिंगला यार, त्याचं वाटप व्हायचं एक दिवस सगळ्यांना बोलव. अरे काय जबरदस्त. मावळे माझे 4 मावळे घे, 2 फेटे बाण इकडे आला. माझ्याकडे इतका भयंकर भाड्याच्या कपड्यांचा किस्सा आहे, मी तो नंतर सांगणार आहे, लक्षात ठेव. तर ते सगळं असायचं आणि माझे लहान होते केस, छोटे केस असायचे, तर माझी आई त्यांना काहीतरी नेट लावून पिना लावून त्याला ते गंगावन लावायची मोठं, आणि ते सगळं धरून केस ओढले जात आहेत, असं लायनर लावलेलं आहे, ते पुसायचं नाही, वर लायनर आणि खाली पण. हा, कारण भरतनाट्यमचं ना आशेवाले डोळे, आणि ते सगळं नेसून बिसून सगळं बसायचं त्या लाडू घेऊन आणि मग स्टेजवर जाऊन अशी अपेक्षा असायची की एका ड्रामॅटिक मोमेंटला ती फुलं अशी उधळायची, तर ते सगळ्यांचे असे बदबद लाडू पण, कारण अशी उधळण्याजोगी ती फुलं राहिलेलीच नसायची, त्यांचे सगळ्यांचे अळीवाचं लाडू. So everybody used to throw those stars and they would just land in one clump like that. Bat. And then we would do our little dance. So त्याच्यात असायचे मी, आणि जनरली आय वुड डू अनदर परफॉर्मन्स बाय द एंड ऑफ द शो, कारण ओपनिंग डान्स मधल्या मुली वेगळ्या असतात, कारण त्या क्लासिकल शिकणाऱ्या असतात, मग त्यांना बाकीच्या ह्याच्यामध्ये पण 2-2 डान्सेस करायला परवानगी नसते, कारण पूर्ण शाळेला युटिलाइज करायचं असतं ना. पण आय यूज टू हॅव द प्रिव्हिलेज डान्सिंग इन 2 डिफरंट आयटम्स बिकॉज क्लासिकल डान्स. सो मी बेसिकली नाचणारी मुलगी होती. क्रिएटिव्ह आउटलेट वॉज नाचणं अँड ड्रामा. नाटकात काम करायचे मी लहान असताना. hands are also very like that. या व्हेरी प्रॅक्टिस लहानपणीपासून. हो, very nice, very beautiful. आणि मी शाळेत प्रेयरला उभी पण अशी राहायचे. मग मला कोणीतरी सांगितलं की भरतनाट्यम प्रणाम. ते LIC वाला. वी जॉइन आवर. LIC वाला का? LIC वाला असं आहे. हो, LIC वाला थोडा कप्ट असतो. का असतं जेव्हा त्यांनी पहिलं ग्राफिक बनवलं तेव्हा त्यांची रेफरन्स इमेज. पण हे किती छान आहे, असं किती छान. हा, मी अशी उभी राहायची. हा, ITCचा लोगो आहे. ओके. आणि ती प्रेयर असायची ना सगळ्यांना, इटर्नल गॉड क्रिएटर ऑफ ऑल. मराठी मीडियम. आय फर्मली बिलीव्ह दॅट आय नाव इन दाय प्रेझेन्स. नाही, ज्यांना माहिती आहे कमेंट्स करा. एव्हरीबडी, हा प्लीज कमेंट करा. इटर्नल गॉड कोणी म्हटलंय आयुष्यभर? मी. आमच्या शाळेत नव्हतं. प्राची, तुझ्या शाळेत होतं का? तू आंग्ल भाषी माध्यमात होतीस? तू कुठल्या शाळेत होतीस? माझं शाळा खूप असं अदलबदल खूप होती, कारण मी 8th स्टँडर्ड पर्यंत स्टेट बोर्ड मध्ये होती बोरवलीला. इटर्नल गॉड पण नव्हता. इटर्नल गॉड हॅज टू बी इटर्नल गॉड. देयर इज नो अदर प्रेयर इन द वर्ल्ड दॅट SSC बोर्ड वुड हॅव. पण मी ठाकूर पब्लिक स्कूलला पण होती 2 वर्ष, 9th and 10th. आय वॉज इन ठाकूर विद्या मंदिर. हो, तेच मला तेव्हा नव्हतं. आर यू अ मकाबो गर्ल? म्हणजे मलाड कांदिवली बोरिवली. You are a makabo. So there are makabos, which is Malad Kandivali Borivali, which is me. So all the makabos give me a. What is this? Give me a. This sign. Yeah, this. ते आहे emoji आहे. This emoji. Give me a emoji for makabo, and all the sakhavas, which is Santa Cruz Capandra, can give me. अरे आम्ही मधले अंधेरी वाले. तू अंधेरीचा नाहीयेस. अंधेरी मी दापोली वाले. आम्ही म्हणजे फार लीगच्या बाहेर. मी पण अंधेरीची नाहीये. आणि टाउनीज बद्दलचा विषयच नाही, कारण काही संपर्कच नाही. ते काय येतील इकडे, आम्ही का जाणार तिकडे. ते कशाला घेतील कष्ट इमोटिकॉन टाकायचे. ऍब्सोल्युटली. तुम्ही नकाच टाकू. दे मेड इट. त्यांना बघायला नाही लागत सगळं. मी एका माझ्या टाउनच्या थिएटरमध्ये भेटलेल्या मैत्रिणीला मीरा रोडला यायला सांगणार होतो, कारण आम्ही नीरज कबीन बरोबर काम करायचो. मी लहान असतानापासून त्यांच्याबरोबर खूप नाटक केलंय. सो तिला सांगायचं होतं की तो मीरा रोडला ये. तर तिने मला विचारलं, हाऊ यू कम देअर, हाऊ यू गेट देअर. तर मी तिला म्हटलं की सी, यू हॅव टू टेक अ ट्रेन टिल बोरिवली, देन आफ्टर दॅट इज अ बस, देन यू हॅव टू गेट इन टू द बस विच विल टेक यू टू द बॉर्डर ऑफ मुंबई. देन फ्रॉम देअर यू कॅन इदर लाईक हिच अ राईड और there are generally त्याला bullock carts which keep चेकनाकाचा त्या साईडला and she believed me. I thought she would like be like, you know, like don't kid.
But she fully believed me. She's like, oh my God, really? Okay, then I should wear friendly clothes. Because if I had to do. आणि ती खूप अशी या मोडमध्ये गेली. मी कशा थिक ट्रॅक पॅन्ट्स घालून येते. ट्रेकिंगचे शूज आणि बॅकपॅक घेऊन येते. बिकॉज शी नेव्हर बिन बियॉन्ड काय अंधेरी. तर मी तिला अशी टेप लावली आणि तिने ती घेतली विकत. सो मला खूप मज्जा आली. कसं तुला काहीच कळलं नाही. तो तू ह्याचा सांगणारस का किस्सा का तो ऑफ पॉडकास्ट सांगायचा तुला? नाही, मी सांगू शकते. माझा मुलगा जेव्हा शाळेत छोट्या शाळेत होता, किंडर गार्टन म्हणजे प्ले ग्रुप मध्ये, बालवाडी, शिशु विहार प्ले ग्रुप मध्ये, तेव्हा त्यांना असं वेगवेगळ्या आयटम्स मध्ये नाचायचं आणि काही काही झाडं बिडं बनायची. तर त्याला झाडं बनवलं होतं. त्याला एक पानांचं हेअरबँड आणि एक ब्राऊन कलरचा लिओटार्ड सारखा फुल वनझी सारखं होतं. आणि तो खूप रडत होता त्या दिवशी. इट वॉज अ हॉरिबल डे. पण देवर दीज अदर किड्स हू वर इन सिल्वर कलर्ड लिओटार्ड्स हू वर बेसिकली ॲस्ट्रोनॉट्स. आणि यु नो शी सेड वन साईज फिट्स ऑल. दीज वन साईज फिट ऑल भाड्याचे कपडे. अँड मोस्ट किड्स हू आर नॉट फिटिंग इन इट. अँड दे वर ऑल गेटिंग, यु नो व्हॉट अ वेजी इज, नो? Like when, you know, when the pant like just sort of goes up into your bum. Most of these kids had their onesies go really up into their bum. So on stage, they were all just like, all these astronauts with bubble heads. And then onesies like fully making them uncomfortable. It's a horrible sight. So bad for them. It was so bad. But the parents were also like, अब क्या करे, अभी ऐसा ही. And they were all just looking really uncomfortable, and most of them didn't want to go on stage. Yeah. And it was and that काही पेरेंट्स असे प्रेशर टाकतात, फोन करतात, नाच व्हिडिओ. कबीरनी स्टेजवर जाऊन जांभई दिली होती. He was just standing in one corner. He just went and I was like, हा माझा मुलगा, हा पवित्र रंगभूमी बरोबर राहून जांभई होते. पवित्र रंगभूमी लेगसी. I swear they don't give a shit. तुमच्या लय अपेक्षा तुमच्या मुलांकडनं. They do not care. They are there to enjoy their lives. I think it's best to just be aware of this and laugh at it. खरंय. मी पण झालो होतो ऍक्च्युअली. मी झाड नव्हतो झालो. मी ते म मामा नाही म का मी तुझा मामा दे मला मुका असं गाणं होतं. नाऊ दॅट आय थिंक अबाउट इट, असं का गाणं होतं? व्हेरी क्रीपी. नाही त्याच्यात आई आय नो बट दॅट मामा बिट इज. हा थोडं आता मी म्हटल्यावर मला जाणवलं, अरे भाई असं मीच होतो आणि तो मामा. आय थिंक निगेटिव्ह भूमिका दिली असेल मला. त्याच्यात माझे फ्रेंड सगळे झालेले, एक आगगाडी झालेला, डबे झालेले, काही 2 जण बोगदा झालेले असे, म्हणजे कमान पकडलेली त्यांनी. आणि मी मामा मध्ये पांढरा सदरा असल्यामुळे मला बऱ्याचदा मुलगा करायचे नाचांमध्ये, मुलगा मुलगी डान्स मध्ये. अशी एक काजळाची मिशी. देश है वीर जवान. मी एकदा आमचा हे होता कॉलेजमध्येच ते नॅक ते ॲक्रेडिटेशन NAAC हो, ते त्याच्यात बिहू डान्स होता आणि त्याच्यात मी मुलगा होती. हो. आणि मला एवढी मजा आलेली कारण ते आय डोंट हॅव टू वेअर खूप सारे हे ॲक्सेसरीज आणि कपडे. हो. खाली असं एक जॅकेट आणि असं डोक्यावर ते बांधायचं आणि धोती. दॅट्स इट. या बिहू डान्स. बिहू डान्सचा पण तो गाणं पण एक कॉमन होतं आय थिंक. इट हॅज अ स्पेसिफिक बीट. Ding, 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 something correct. like that. Yeah. It's that savarlu wala beat. Correct. That groove. हो. बिचुआ कसलं प्रकारचं गाणं आहे? करेक्ट. हा, कारण ते असायचं. बरोबर बोलतोस. करेक्ट. त्याच्यावर खूपदा नाचायचे बिहू. हो. अशी मला वाटतं वर्षातून एकदा ना देशभक्तीपर 2-4 गाणी, इन्व्होकेटिव्ह म्हणजे देवाची 2-4 गाणी अशी फॉर द इज ऑफ स्कूल फंक्शन्स लोकांनी बनवली पाहिजे. खरं. नवीन म्हणजे ज्या वर्षी देश रंगीला त्या वर्षी सगळ्या 26 जुलैच्या जुलै कुठे आला 26 जानेवारीच्या फंक्शन्स मध्ये 26 जुलै ही डेट इतकी ट्रॉमा मेमरीत बसली ना माझ्या. हो, आमचं घर पाण्यात होतं. सो 26 जानेवारीच्या सगळ्या शाळांच्या फंक्शन्स मध्ये त्या वर्षी ते गाणं किंवा सुनोगर से दुनिया त्या वर्षी ते गाणं. आय थिंक लहरा दो चालू आहे. येस. पण ते नाचासाठीचं गाणं नाही. ते जरा असं
पण दरवर्षी काढली पाहिजे 4 रेसिपीची गाणी काढली पाहिजे. प्लीज प्लीज म्युझिक डिरेक्टर्सनी नोंद घ्यावी. छान छान गोष्टीच्या कशा कॅसेट यायच्या तसं गॅदरिंग कॅसेट 1 गॅदरिंग कॅसेट 2 प्रेमळ परी राणीच्या बागेत चिंगीची मस्ती आठवतोय आयुष्या गमती जमती मी किती ऐकल्या छान छान गोष्टी. अरे मजा यायची ते सगळं ऐकायला. भक्ती बर्व्यांच्या आवाजात एक गोष्ट होती मला खूप आवडायची. दिलीप प्रभावळकर, अशोक सराफ, एक होता गणू. तासन तास छान छान गोष्टी ऐकल्या, खूप मस्त होते त्या ते. आणि काय, आणि मला तेव्हा ना अल्फा टीव्हीवर मराठीवर नक्षत्रांचे देणे लागायचं ना, मला खूप मस्त वाटत. हे खूप रॅन्डम झालंय. कोणाचं होतं ते, आमच्या सासऱ्यांचं मामनजींचा कार्यक्रम होता तो. मी ऍज अ किड बघायला गेले होते. लिटल डिड आय नो आय विल मॅरी दिस पर्सन सन. मी ह्यांच्या घरात जाणार. आय हॅड नो आयडिया. सो मी पुण्यात. हो, मामनजी. मामनजी इज सासरे बुवा. येस, आई बाबा. ही एकदा लग्न झाल्यानंतर प्राची म्हटलं ह्यांना मामांजी म्हणतात. ही प्राची मला विचारते ह्यांना आईनजी म्हणतात का, तर मामींजी विचारायला. मामींजी नाही, जुमानजी. जुमानजी इज द क्रीपी मामा. मी तुझा मामा दे मला मुका. फुल सर्कल हा मी लहान शिशूत केलेला डान्स होता. अरे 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 अरे. नक्षत्रांचं कुठचा बघायला गेलेलीस तू लाईव्ह? श्रीनिवास खळे. वा, मला दिवाळीला झाला होता एकदा. लाईव्ह प्रोडक्शन म्हणजे लाईव्ह शूट करायचे आणि ऑडियन्स. आणि मी खूप गाण्याच्या कार्यक्रमाला जायचे. घरात सगळे गाणारी लोक असल्यामुळे. सो 2 गाण्यांच्या मध्ये, सो नाव बिकॉज यू ऑल्सो डू म्युझिक, यु नो, जेव्हा 2 वेगवेगळी गाणी असतात तेव्हा तबला शेट करावा लागतो तुम्हाला. स्केल चेंज झाली की तुम्हाला सगळं तुम्हाला बदलावं लागतं. सो हे सगळं प्रिएम्प्ट करून, हे सगळं प्री प्लॅन करून, अकॉर्डिंगली लाईन करून सगळ्या गोष्टी. ही यूज टू, रंगा गोडबोले यूज टू मेक शुअर दॅट the recorded program and live program both can happen at the same time. So there is no sort of जरा 5 मिनिटं द्या आम्ही. सो असं नसायचं की जो रेकॉर्डेड आहे आणि जो टेलिकास्ट होणार आहे दॅट इज द फायनल प्रोडक्शन. द लाईव्ह शो यूज टू बी ॲज सिमलेस ॲज दॅट. सो ते ॲक्च्युली लाईव्हच करायचे, मध्ये ब्रेक्स आणि रिशूट आणि हे सगळं न करता. इमॅजिन व्हॉट काइंड ऑफ प्लॅनिंग दॅट. आणि ते खूप आधी, म्हणजे नक्षत्रांचं देणे वॉज अल्फा मराठी टाइम्स, नो? येस, व्हेरी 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 इंटरेस्टिंग. मला खूप कार्यक्रम आवडायचा कारण त्याच्यात ते गोष्टी सांगायचे, गाणं कसं बनलं, कसं लिहिलं होतं, आणि ते मग ते खूप छान वाटायचं तेव्हा. कारण युजली नाही तर गाण्यांच्या कार्यक्रमाने फक्त गाणी म्हणायचं, काय 2 वाक्य आधी सांगायचे, हे यांनी असं बनवलं आणि मग चालू. त्यामुळे तसं नक्षत्रांचं देणे फार राहिले. नक्षत्रांचं देण्यावर का गेलो मी? एनिवे, नवरत्न स्टेपल ऑर्डर बाहेर गेलो की आवडायचं तो नवरत्न कुर्मा. त्याच्या जोडीला तिखट घ्यायचीस का काय तू? मी इतके गोड खाऊ आणि इतकी नॉन तिखट खाणारी, मी खूप नंतर आयुष्यात गोड खाऊ कशी शिवीसारखं वाटतं. गोड खाऊ मुलगी आहे मी. असं ते स्वीट टूथ वगैरे, माझी 32शी स्वीट आहे सगळं. मला माझी आत्या जी केक्स करायची तिच्या त्या उरलेल्या पेइंग अटेन्शन उरलेल्या आयसिंगच्या पिशव्या असायच्या ना, त्या एका पॉइंट नंतर ते प्रेशर इनफ नसलं की त्या आयसिंगच्या पिशवीतनं पाईप नाही करता येतो मला आयसिंग. राईट. सो त्या अशा नुसत्याच ठेवून दिल्या जातात नंतर धुवायला, रियूज करायला. ते आम्ही अशा तोंडात पिळायचं. नुसतं आयसिंग म्हणजे साखर, बटर आणि कलर हे असलेलं नुसतं आयसिंग खाल्लं. मच्छर का दवाई अंदर आ गया. हो, दासांचा हे मारलं. मला त्रास नाही होत, पण डेंगूचं डेंगे कधी झालं तेच हेच माहिती नाही. जस्ट लाईक एनवलपचं ऑनवलप झालं, लपेल झालं तिथे. अपॉर्च्युनिटी, इट्स ऑपॉर्च्युनिटी. नाही, पॉवर भार देतो. अपॉर्च्युनिटी. हो बरोबर आहे, यू आर राईट. अपचन. या सगळ्यामुळे अपचन झालं. मला ना असं वाटतं की बोला काय बोलायचं ते, ॲज लॉंग एज अर्थाचा अनर्थ होत नाही आणि मला कळतंय तुम्ही काय बोलताय. फायनली भाषा माध्यम आहे. एक्झॅक्टली. आणि कळतंय ना बोलताना, तर ठीक आहे. खूप महत्वाचं आहे आमचं पॉडकास्ट साठी. अरे यार, भाषेवरून इतकं बोलतात ना, डोकं उठतं माझं. काय म्हणजे काय हट्ट धरलाय तुम्ही मराठीचा? माझ्याबद्दल हा हट्ट आहे तुमचा? माझ्या एवढं अस्खलित मराठी बोलून दाखवा अर्धा तास तुम्ही हे सगळं बोलणारे. सगळं कॉमेंट, आपलं काहीतरी एक म्हणणं असायला पाहिजे म्हणून काहीतरी. बाकी सगळं ठीक आहे पण मराठीत बोला ना. अरे हो, मराठीत स्टँडर्ड कमेंट झाले मराठी कंटेंटवर. असं वाटतं की ठीक आहे, तुला कळते ना नाच्या मी काय बोलते ते. आणि बरं इतकंच असेल तर ये समोर अर्धा तास इंग्रजीचा एकही शब्द न बोलता माझ्याशी बोलून दाखव, मग मानते मी तुला.
शुद्ध बोलता येतं तुम्हाला, भाषा बोलता येते नीट, बरं शुद्ध अशुद्धचाही प्रश्न नाहीये. माझं म्हणणं आहे की मराठी भाषेत दुसऱ्या कुठल्याही भाषेतला शब्द न मिसळता बोलता येते का तुम्हाला भाषा? तर काय म्हणजे कशाचा हट्ट आहे एवढा? कळते ना मी काय बोलते ते. मुद्दा हा आहे की तुम्हाला कळलं पाहिजे मी काय बोलते. इंग्रजीत बोलते का, हिंदीत बोलते का, मराठी बोलते, काय फरक पडतो? पण बऱ्याच लोकांना खूप म्हणजे मराठीचे झेंडे घेऊन सतत ताठ उभे असतात. आणि मराठी आशयावर अशा कॉमेंट्सना काय म्हणतात नाही, पण मला कॉन्टेंटला आशय म्हणतात ते माहिती होतं. नाईस. नवरत्न कुर्मा म्हणजे दुसरं काय मागवायचे हॉटेलला जायचे लहानपणी तेव्हा? कारण नवरत्न कुर्मा आणि मलाई कोफ्ता दोन्ही गोड. दाल फ्राय आणि जिरा राईस. दाल फ्राय, जिरा राईस आणि मलाई कोफ्ता, नवरत्न कुर्मा, गोड सगळं पांढऱ्या ग्रेव्या आहेत. नवरत्न कोरमामध्ये पायनॅपल घालतात. आणि चेऱ्या पण घालतात. काजू. मला फक्त प्रॉब्लेम येतो मनुकांबरोबर त्यातल्या. आय लव्ह. मला नाही आवडत मनुका. मला अगदी त्या मोतीचूर लाडू मध्ये जरी आली ना अशी एखादी. मनुका का बेदाणे? दोन्ही. मनुका काळ्या असतात, त्या घालत नाही जनरली कशात. दोन्ही बेदाणे घालतात. ते असं आलं ना असं लाडूवात की मला नाही आवडत, मूड जातो माझा. कोण आहेत यार ही माणसं? तुला आवडतं? खूप आवडतो मला. सेपरेट त्या दिल्या ना बेदाणे किंवा मनुका म्हणजे ते काय ते दोन्ही खाईन व्यवस्थित. पण लाडू वगैरे मध्ये लाडवावर असतात ना वरती, आहेत ना आपले फराळाचे पदार्थाच्यात आहेत, वरतीच आहेत त्या. वरती असतात त्या बऱ्या उलट काढतात. पण ते हे नाहीये, बेदाणे नाहीये, ते आहे चारोळी आवडतात मला भाई. चारोळी तर एक नंबर. चारोळ्या अशा वरून लावलेल्या हार्डलीच पाहिल्या आहेत. तो पौष्टिक बनवलाय काहीतरी वेगळ्या प्रकारचा मावशीने, म्हणून चारोळी. बरं, पण चारोळी आवडतात तुला? चारोळ्या आवडतात मला. चारोळ्या शीरकुर्मामध्ये पण असतात चारोळ्या त्यांना पण म्हणतात. वा, चारोळ्या पण आवडतात. बार्स नाही पण कपलिट्स ना, चार ओळींच्या कवितेला पण चारोळी म्हणतात. म्हणजे आपण आवडतात. दोहे सारखं चार असं ते म्हणतेस ना तू? दोहे स्क्वेअर. कबीरचे दोहे स्क्वेअर. वा, नर्ड अलर्ट. मला खूप आवडतं नर्डी बोलायला. मी सायन्स शिकले ना, बायोटेक्नॉलॉजी शेवटपर्यंत. जसं तुझं अपब्रिंगिंग आणि तुझ्या सगळ्या ह्याच्यामध्ये पण तुझे वेगवेगळे, जसं कलाचा मुद्दा झाला, म्युझिक झालं, डान्स झाला, ऍक्टिंग झालं आणि अभ्यास पण झाला, हे सगळं तुझं व्यवस्थित मस्त तू एक्सप्लोअर केलं. तसं आत्ता ॲज अ पालक म्हणून तू हाऊ डू यू लुक ॲट दॅट? म्हणजे तू कबीरला म्हणजे ॲक्टिव्हली यू एक्सपोज हिम इज नॉट अ राईट वे टू से इट, पण त्याला वेगवेगळ्या गोष्टी तू असं दाखवतेस का, म्हणजे ह्याच्यात हे करू शकतो किंवा असं, नॉट फ्रॉम करिअर स्टँड पॉईंट पण इन असं? हो, म्हणजे अर्थातच मी आणि सुहृद आम्ही दोघंही खूप वेगवेगळ्या गोष्टी करतो, पाहतो. वी आर enthusiasts like that for different things, right from trying out different food to watching very interesting content to listening to music to going and watching performances, appreciating visual art. So we're appreciators of sort for a lot of different. So between the two of us we cover a lot of different topics. So ओघाने ते त्याच्यापर्यंतही पोचतंच आणि he is also exposed to. शिवाय my in-laws side of the family has another very very interesting sort of mahal in that house. माझे सासरे, माझी सासू, everybody has their fields of they are subject matter experts in what they do. So collectively he's exposed to a lot in general. Apart from that he himself reads a lot. He loves reading. So त्याच्या वाचनातून त्याला खूप वेगवेगळ्या गोष्टी कळतात. मग समथिंग पिक्स हिज इंटरेस्ट, मग तो त्याच्यामध्ये अजून जास्त प्रश्न विचारतो किंवा मग देन मी मेक मोर कॉन्टेंट किंवा मोर इन्फॉर्मेशन अवेलेबल ऑन दॅट पर्टिक्युलर टॉपिक. सो तो एक असं ते एक उंदीर मामा असतो जेरॉनिमो स्टिल्टन नावाचा, जो वेगवेगळ्या ॲडव्हेंचर्सवर निघतो आणि तो वेगवेगळ्या काळांमध्ये पोचतो. सो त्याला तो इजिप्तमध्ये पोचतो आणि तेव्हा फॅरोजना भेटतो आणि मग तो त्याच्यानंतर करंट टाईममध्ये येतो आणि मग तो त्या सगळ्या पिरॅमिड्स आणि ममीज बघतो. सो हे त्या पुस्तकात होतं. ही गॉट व्हेरी व्हेरी इंटरेस्टेड इन इजिप्टॉलॉजी. सो आम्ही त्याला इजिप्टॉलॉजीचं एक पुस्तक आणून दिलं. सो नाव ही नोज अ लॉट अबाउट कुठला फॅरो कोणानंतर आला आणि मग कोणाचं काय कुठे राज्य होतं आणि कोणी काय बांधलं वगैरे वगैरे. सो असं त्याच्या वाचनातूनच तो खूप डिस्कवर करतो. अपार्ट फ्रॉम दॅट असं खूप ॲक्टिव्हली किंवा लाईक यू सेड असं करिअर स्टँड पॉईंटही नाही, पण त्याला काय आवडेल किंवा तो त्याला काय करायची इच्छा असेल हे थोडंसं ओळखून किंवा थोडंसं त्याला विचारून त्याला ज्या गोष्टी आवडतो तो गाणं शिकतो, तो पियानो वाजवायला शिकतो. शिवाय तो ज्या शाळेत आहे ती शाळा फार इंटरेस्टिंग आहे. असं स्टायनर
एज्युकेशन मॉडेल, वॉल्डॉर्फ शाळा म्हणतात त्यांना. सो तो तशा शाळेत आहे. शाळेचं नाव काय? इनोदय. ओके, इनोदय. सॉरी, विचारलं. सो ते तिथे मुलांना रेकॉर्डर वाजवायला शिकवतात. रेकॉर्डर इज फ्लूट लाईक इन्स्ट्रुमेंट, पण त्याचं जरा ते होल्सचं स्ट्रक्चर वेगळं असतं. त्याला खाली एक अजून दॅज अनदर होल फॉर पीपल हू डोंट नो व्हॉट अ रेकॉर्डर इज. ते सरळ वाजवलं जातं. आणि सो दे टीच हाऊ टू प्ले अ रेकॉर्डर. त्यांना क्रोशे करायला शिकवतात. सो कबीर उत्तम क्रोशे करतो आणि मोठ्या मोठ्या टोप्या आणि असं सगळं बनवू शकतो तो व्यवस्थित क्रोशे करून. सो त्यांना हँडवर्क, म्युझिक, गार्डनिंग असं खूप काय काय वेगवेगळं शिकवतात. सो त्यांच्या इयरली ट्रिप्स असतात वेअर दे सो पॅडी, हार्वेस्ट पॅडी. सो त्यांना असं खूप वेगवेगळं काय काय शाळेतच शिकवतात. सो ही इज ॲक्च्युली एक्सपोज टू अ लॉट ऑफ थिंग्स बिकॉज ऑफ द स्कूल. आणि अपार्ट फ्रॉम दॅट I try and take him out. I try and roam around with him, not in a way to sort of make him see things आणि हे बघ आणि हे ऑब्झर्व कर असं म्हणून नाही, पण जस्ट ॲज अन एक्सपिरियन्स. आणि आय फील ते ओपन असलं तर मुलं जास्त रिसेप्टिव्ह असतात, कारण देन दे चूज वॉट दे वॉन्ट टू फोकस ऑन, बिकॉज दे सो मच दॅट देअर ब्रेन्स आर ऑब्झर्विंग. So instead of us pointing them to a certain direction, it's just nicer to let them be in a space. Like I took him to Kashmir, and we just roamed around, and he brought back such amazing experiences, and we talk a lot about. So that's another thing. He's very articulate about what he feels or what he observes. So I ask him questions at the end of the day. मी त्याला विचारते की आज तू काय बघितलंस किंवा तुला काय आवडलं. सो असं म्हणजे जस्ट यू कॅन ओनली sort of put them in a place where they are free to experience. पण तुझ्या आजूबाजूला जेव्हा तू ह्या ज्या झोनमध्ये आहेस, तर तुझ्या आजूबाजूलाही काही पालक होते? कारण असं पण आपलं पण फ्रेंड सर्कल, त्याच्यातनं पण आपण काय काय शिकत असतो ना. कारण पेरेंटिंग आपल्या जनरेशनसाठी समटाइम्स इट फील्स की अरे हे काय वेगळं आहे. कारण असं वाटतं, कारण आपले आई बाबा जेव्हा पेरेंट्स होते त्याला खूप वर्ष होऊन गेले, आणि इट्स ऑलवेज अ स्टेप. असं नाही की ग्रॅज्युअली सगळे पेरेंट्स आहेत. तर मग तुझ्या ग्रुपमध्ये असं होतं की तू कुठनं, म्हणजे हाऊ डिड यू लर्न तुम्ही दोघं की हे कसं केलं पाहिजे, किंवा ह्या सिच्युएशनमध्ये कोणाला, तर ते कारण आपल्या तिशीकडची लोक पण खूप आहेत आपल्या ऑडियन्स, आणि आम्ही पण दोघं पण. तर हाऊ वॉज दॅट? एव्हरी डे इज अ लर्निंग एक्सपिरियन्स. म्हणजे रोजच काहीतरी नवीन कळतं. आपल्याला असं वाटतं की प्रेग्नन्सी चॅलेंजिंग आहे, मग आपल्याला असं वाटतं की डिलिव्हरी चॅलेंजिंग आहे. मग आता व्हेन आय लुक बॅक मला असं वाटतं की त्यातलं काहीच चॅलेंजिंग नव्हतं, कारण त्यातलं मी काहीच स्वतः. So I was not responsible for any of my actions apart from taking care of myself. The process of actually delivering a baby is not up to you. तुम्ही फक्त तिथे असता ओरडाओरडा करत आणि मग गोष्टी घडतात. त्याच्यानंतर everything you do is going to directly affect a life. That's scary. The delivery isn't and the pregnancy isn't. That is very scary. म्हणजे माझा प्रत्येक निर्णय या लहान बाळाचं आयुष्य बदलू शकेल ही जाणीव आणि ह्याच्या सगळं रोज जगणं is really scary. सो एव्हरी डे इज अ न्यू एक्सपिरियन्स. आणि मला असं वाटतं की तुम्ही इंट्युटिव्ह असला अबाउट वॉट युअर चाइल्ड वॉन्ट्स अँड नीड्स, तर सोपं होतं हे सगळं. आणि युअर चाइल्ड इज युअर ग्रेटेस्ट टीचर इन एव्हरी ॲस्पेक्ट. तर ज्या गोष्टी आपल्याला एक बेसिकली माहिती असतात त्या आपल्याला माहितीच असतात. अपार्ट फ्रॉम दॅट आय थिंक यू शुड जस्ट क्लोजली ऑब्झर्व युअर ओन चाइल्ड. आपल्याला जेवढं वाटतं ना लहान मुलं त्यांना काही अक्कल नसतेच, पण तेवढी ती फ्राजाईल आणि बावळट नसतात. दॅट इट्स अन इंटेलिजंट लाईफ. इट्स बॉर्न विथ इट्स ओन अंडरस्टँडिंग ऑफ वेलबिईंग. सो लहान मुलांना सेल्फ प्रेझर्वेशन आणि स्वतःच्या शरीराबद्दलचा अवेअरनेस खूप जास्त असतो. इनफॅक्ट आपण एक खूप स्ट्रिक्ट रुटीन आणि एक पोर्शन ऑफ फूड आणि टायमिंग ऑफ स्लीप हे सगळं आपण खूप रिजिडली फॉलो करायला लागलो ना की ते त्यांच्या स्वतःच्या इंट्युटिव्ह स्वभावापासून लांब जातात. पण मुलांना बऱ्यापैकी कळतं. सो यू शुड ऑल्सो लर्न वेन टू ट्रस्ट युअर चाइल्ड. की आपलं मूल जर म्हणतंय की मला बस झालं, मला अजून खायचं नाही आहे, तर कधी त्याला थोडंसं एनकरेज करून अजून खायला घालायचं आणि कधी खरंच बस करायचं हे तुम्हाला ॲक्च्युली कळत असतं. वी इग्नोर आवर इंट्युशन्स. सो मला असं वाटतं चिल्ड्रन आर बॉर्न विथ देअर ओन इंटेलिजन्स. One has to only protect it and guide it and trust it. So my greatest teacher in this journey has been my child, really. So we are both learning as parents and he is learning also as a child. Apart from that, I have a lovely set of friends who are all mothers. आम्ही सगळ्या भेटलो कारण आमची पोरं एका किंडरगार्टनमध्ये होती. सो माझ्या या सगळ्या मैत्रिणी ज्या सगळ्यांची मुलं एकाच वयाची आहेत.
दॅट्स माय ॲब्सोल्यूट कोअर सपोर्ट ग्रुप. त्यामुळे दॅज अ लॉट ऑफ लाईक गिव्ह अँड टेक बिटवीन अस ऑल्सो. सो आमची एक मैत्रीण आहे जी खूप सगळ्या गोष्टींचा अभ्यास करते, खूप छान सगळं वाचून कुठल्या क्लासला घालायचं, कुठल्या शाळेत घालायचं सो तिच्यावर मी खूप रेलते. ती सगळा रिसर्च करते आणि मी तिच्यावर टेकते. सो अशी एक मैत्रीण आहे. दुसरी एक मैत्रीण आहे जी उत्तम स्वयंपाक करते, खूप तिच्या मुलाशी माझ्या मुलाचं खूप पटतं. सो आणि म्हणजे तिच्यावर माझा आंधळा विश्वास आहे, जो मी कधीतरी असं कोविड झाला होता घरात आणि काहीतरी सिच्युएशन होती, सो मी माझ्या मुलाला 4-5 दिवस तिच्याकडे राहायला सोडलं होतं. सो अशा वेगवेगळ्या मैत्रिणी आहेत आणि वी आर ऑल व्हेरी व्हेरी क्लोज नेट. सो ऑफकोर्स देर आर अदर पेरेंट्स फ्रॉम होम म्हणजे त्यांच्या अनुभवातनं आपल्याला असं कळतं की अच्छा हे असं तिच्याबद्दल असं झालं तर मग मे बी दिस इज हाऊ इट अप्लायज टू मी. सो हे सगळं होतच असतं. बट ऑल्सो व्हॉट हॅज हॅपन्ड विथ मी इज दॅट मला कबीर खूप लहान असताना झाला. आय वॉज 25 and I had him. सो माझ्या कोर फ्रेंड सर्कल मधल्या कोणालाच मुलं नव्हती तेव्हा. माझा डाऊट तिथनं झाला होता की आय वॉज द फर्स्ट पेरेंट. सो आय इन फॅक्ट गेट अ लॉट ऑफ क्वेश्चन्स अबाउट तू हे कसं केलंस आणि तू ते कसं केलंस आणि आय हार्डली हॅव आन्सर्स for that because you really there is no blanket rule, there is no general concept that applies to every parent's journey is different, right from the time that you realize that you've conceived, from that time to eternity. Your journey is entirely special and yours alone. So मला असं वाटतं instinct trust करावं आणि you play it by the ear. That's how it is. There's no right or wrong way to parent. It's all great. Nice. म्हणजे I really admire the sensibility you have about this whole thing. आणि असं म्हणजे ऐकून पण छान वाटतं. आणि what I like is the clarity की we know we are exploring and we are learning by the day, पण तुला तो अप्रोच पण महत्वाचा आहे काही काळ. आणि मला दुसरा डाऊट फॉलोअप ह्याच्यावरच असा होता की म्हणजे तुझे इन जनरल प्रोफेशनल लाईफ पण तुझी बऱ्यापैकी हेक्टिक असते. म्हणजे आता शूट झाले, आता तुझी वेबसिरीजचं शूट होतं, वेबसिरीज आहे सिरीजचं शूट होतं, त्याला तू म्हणाले 2-3 महिने असेच गेले. मध्ये नाटक चालू होतं गोहर, त्याच्या आधी जवान वगैरे, ते सगळे प्रोजेक्ट झाले राईट. आणि ह्या सगळे प्रोजेक्ट चालू आहेत आणि ह्यांचे पण स्केड्युलिंग इज ऑल ओव्हर द प्लेस. आणि ह्या सगळ्यात पेरेंटिंग पण करायचं, तर त्याचा बॅलन्स म्हणजे हाऊ डू यू मॅनेज दॅट? किंवा तू तुझ्या ते असतं ना असं सगळं एव्हरीथिंग इज गोइंग हे वायर अँड देन यू हॅव धिस ओन काय म्हणतात स्टेबल सिच्युएशन वेअर यू वॉन्ट टू गो फर्स्ट, मगच यू कॅन केटर टू एव्हरीबडी. तर हाऊ डू यू डील विथ दिस होल थिंग? म्हणजे तू ह्या सगळ्याकडे कसं बघतेस? मला असं वाटतं की आपली आवड असेल आपल्याला एखादी गोष्ट आवडत असेल करायला, तर आपोआपच ती करण्यात आपल्याला मजाही येते, ती करण्यासाठी आपल्याला वेळही मिळतो आणि ती करताना आपल्याला त्रासही होत नाही आणि भिनभिन होत नाही डोक्याची. तर मला असं वाटतं की मला माझं काम, मला बिंग अ मदर टू कबीर, स्पेंडिंग टाईम ऑन माय ओन, लर्निंग डिफरंट थिंग्स दॅट आय डू, कुकिंग फॉर दॅट मॅटर, आय लव्ह ऑल ऑफ दिस. मला हे सगळं खूप आवडतं. यातलं काहीच मला काम असल्यासारखं किंवा टास्क असल्यासारखं, चोर असल्यासारखं वाटत नाही. त्याच्यामुळे माझा नाही होत फारसा गोंधळ किंवा मला नाही आणि कठीण नाही आहे असं नाही म्हणणार मी. खूप मायक्रो मॅनेज कराव्या लागतात गोष्टी. सो वायल आय एम ऑन शूट समवेअर एल्स इन सम अदर सिटी अँड सम अदर स्टेट, समटाईम्स मी ॲप्लिकेशनवरनं ग्रोसरीज मागवत असते किंवा हे सगळं चालू असतं माझं की घरात चवळी संपली आहे हे मला चेन्नईमध्ये का माहिती असायला पाहिजे, पण असतं मला माहिती. पण ह्या सगळ्या सकट मी आहे, म्हणजे दिस इज ऑल मी. मला ह्यातलं काहीच खरी मी ना खरं तर एक पहाडात राहणारी योगी वगैरे असं मला काही वाटत नाही. म्हणजे मी विपश्यनाही करते ह्या सगळ्यात, मी गाणंही शिकते, मी कबीर बरोबरही असते, मी स्वयंपाकही करते घरी असले की, मी दिवाळीचा फराळही करते किंवा मी सेटवर असले की मी कामही करते, मी इतरही गोष्टी करते, मी एक शर्टची कंपनी चालवते. सो मला हे सगळं इक्वली आवडतं. त्याच्यामुळे मला ह्याचा त्रास किंवा कंटाळा येत नाही. मला असं वाटतं की मी एखादी ऑटोबायोग्राफी लिहिली तर त्याचं नाव फापट पसारा असेल. चांगलं आहे, खूप आहे माझ्याकडे ऑल ऑफ दिस, बट ऑल ऑफ दिस इज मी. सो आय एम इक्वली इन्व्हेस्टेड इन ऑल ऑफ दिस, सो नन ऑफ इट एव्हर ट्रबल्स मी. आय एम हॅपी डुईंग ऑल ऑफ इट. मी तेवढ्याच ओढीने कामाला जाते, तेवढ्याच ओढीने घरी परत येते. सो इट्स ऑल ग्रेट. आणि आय हॅव
ओनली ग्रॅटिट्यूड फॉर ऑल ऑफ दिस. म्हणजे हू गेट्स टू से ऑल ऑफ दिस ना, की मला मनासारखं मी कामही करते, मी घरी आल्यावर माझं एक मुलंही आहे आणि मी त्याच्याकडेही लक्ष देऊ शकते आणि मला घरी स्वयंपाकही करायला वेळ मिळतो आणि मला मिळतो वेळ या सगळ्यासाठी. आणि कधीतरी नाही मिळाला तर तो दिवस तसा असतो जेव्हा मला नाही मिळाला वेळ, पण मग 4 दिवसांनी मिळतो. राईट. सो इट्स ओके. रुटीन नाहीये कशाचं असं फार स्पेसिफिक. त्यामुळे दॅट सेन्स ऑफ प्रिडिक्टेबिलिटी नाही आहे माझ्या आयुष्यात. एव्हरी डे इज डिफरंट, बट दॅट्स हाऊ इट इज. राईट. किती सुंदर. पण आय थिंक हा दृष्टिकोन खूप महत्वाचा आहे. कारण की तेच आहे ना, म्हणजे ह्या सेम सिच्युएशनला एक जण म्हणू शकतो अरे काय मला काहीच माहित नाही, उद्या कुठे जायचंय, मुलाचं होमवर्कच झालं नाही, काल नोटीस आली होती शाळेतनं. दुसरा एक म्हणू शकतो नाही म्हणजे हा एक दृष्टिकोन असू शकतो जिथे यू नो की असं आहे आणि यू ऍक्सेप्टेड इट आणि यू आर काइंड ऑफ डीलिंग विथ इट द सेम वे. सो मी इनहेरंटली हॅपी पर्सन आहे. मला खूप आनंदात असते मी. मला काही करावं नाही लागत त्यासाठी. मला लोक आवडतात, मला सिच्युएशन्स आवडतात, मला त्यातला ह्युमर दिसतो, मी अम्युज्ड असते आणि मी आनंदात असते. मला वॅलो करायला आवडत नाही, मी सल्क करू शकत नाही. आय एम नॉट केपेबल ऑफ इट. मला नाही करता येत. मला थोडासा कधीतरी मला आवडतं थोडी चिडचिड करावी, मग लोकांनी माझ्याकडे लक्ष द्यावं असं मला आवडतं. पण मी 5-1 मिनिटात असू लागते परत. हो, कारण मी आनंदी माणूस आहे. मला आनंदी राहायला आवडतं आणि ते काय माझं गोल नाहीये की आपण सतत आनंदी असलं, त्याचा स्ट्रेस नाहीये. म्हणजे असं ते पण असतं ना, हॅपीनेस असला पाहिजे आयुष्यामध्ये, त्याच्यामुळे अजून यू आर सफरिंग असं नाहीये. मी इनहेरंटली माझा बेस इमोशन आनंद आहे. मी खुश असते. मला आवडतं हे सगळं. पसारे आवडतात, घोळ आवडतात, धांदली आवडतात, कुठून कुठे फ्लाईट पकडायची, झोपायचं नाहीये, मग घरी यायचंय, मग घरी आल्यावरती कबीर मला म्हणतो मला ते सगळं आवडतं. मला चालतं सगळं. थोडी थोडी चिडचिड होते, कधी कधी नाही होत, कधी रडू येतं, कधी नाही येत. छान आहे सगळं, चांगलं चाललंय. पण मस्त. म्हणूनच तो कबीर पण म्हणतो रात्रीच्या वेळी एव्हरीथिंग इज गुड. ओ गॉड, बट दॅट्स स्ट्रेंज बिकॉज ही डझंट वॉन्ट स्लीप. सांग बरं सुयोग, कुठे जायचं आता आपण? पुढून लेफ्ट घेऊया. सुयोग हे नाव ना मला नेहमी माझ्या सुयोग एक नाट्यसंस्था आहे. हो, तिथनंच माझं नाव आलंय बहुतेक. हो, अरे वा. दापोलीत नाटक आलेलं, आजीजो म्हणाले हे नाव ठेवू आपण. ओ नाईस. कारण माझ्या वडिलांनी खूप सुयोगची नाटकं केली आहेत, त्यामुळे मला नेहमी सुयोग निर्मित आणि 2 अंकी नाटक. आणि माझ्या कधींचं नाव निर्मित ठेवलंय. Are you serious? How cool is that? सुयोग निर्मित 2 अंकी नाटक. हो, सादर करते आहे. सादर करीत आहोत. ते काय मस्त झोन असतो ना तो रंगदेवता आणि नाट्य रसिकांना विनम्र अभिवादन करून. आय हॅव रेकॉर्डेड लॉट ऑफ नाटकाच्या अनाउन्समेंट्स. कुर्र नाटक होतं ना, विशाखा सुभेदार आणि नम्रता आवटेचं कुर्र, मी पाहिलं नाही. त्याची अनाउन्समेंट माझ्या आवाजात आहे. माझ्या आवाजात खूप नाटकाच्या अनाउन्समेंट. छोटंसं करू नका ना, सादर करते जास्त मोठं. रंगदेवता आणि नाट्य रसिकांना विनम्र अभिवादन करून. दिस इज माय मोस्ट फेवरेट लाईन. ही इंट्रो मध्ये जाणार. भारत असतो आवाजात. हा, ते जबरच वाटतं. ते माहोल असतो ना, पडदा उघडलेला नसतो. 2 अंकी नाटक. कुर्र. परवा मी एक स्टँडअप कॉमेडी ओपन केली, रॅन्डम फार. मंदार भिडेचं दिनानाथला होता स्टँडअप कॉमेडी. अरे वा. मग मी गेलो, तो म्हणा सुयोग तू देशील का अनाउन्समेंट सुरुवातीची? मला चालेल. घेतला माईक आणि केली अनाउन्समेंट. कमाल. अशा आवाजात 7च्या बातम्यांमध्ये. तसं एक गुजराती नाटकांच्या ऑडिओ अनाउन्समेंटचं पण एक पॅटर्न असतं, रजू करिये. मी कधी पाहिलं नाही. मी आणि प्राची जाणार आहोत गुजराती नाटकाला कधी. प्लीज बघा, प्लीज कधी गुजराती. सो इट स्टार्ट्स लाईक दॅट. when the announcement ends and then the natak is going to start, it's a raju kariye. Wow. Raju kariye we begin. अंक पहलो. अरे वी नीड टू डिग डीप थोडा गुजराती कल्चर मध्ये पण आता. हो या थोडं केलं पाहिजे. हो, सासूरवाडीसाठी 18. या यू मस्ट. तुझा कसा अनुभव होता पण गुजरातमध्ये फिरून नाटक सादर करायचं? अरे फार धमाल. एक तर त्या काळात वेळ असायचा भरपूर, दुसरं काही काम करत नव्हते, लहान होते. म्हणजे कॉलेज पासून गुजराती नाटकात काम करते मी. 2nd इयर मध्ये असताना पहिलं गुजराती नाटक केलं होतं. आणि तुला शाळेपासूनच गुजराती फ्लुएंट यायला लागली म्हणून कांदिवलीत राहत होतीस म्हणून की कसं? सो बेसिकली मला भाषा आवडतात आणि भाषा बोलायला आवडतात आणि त्यातल्या छोट्या छोट्या गोष्टी, त्यातल्या बारीक गोष्टी, सौंदर्य स्थानं, मला ह्यांचं कौतुक आहे, मला अप्रूप आहे. किंवा एखादी भाषा आपण छान बोलावी किंवा त्यातले चांगले शब्द वापरावे, छान वोकॅब्युलरी असावी आपली, असं मला वाटतं. म्हणजे पर्सनली असं वाटतं. त्यामुळे एखादी भाषा शिकायची म्हटली की ती मी प्रेमाने शिकते, पूर्ण शिकते. मग त्या भाषेतल्या विविध बोली कशा आहेत किंवा हेल कसा आहे त्या भाषेचा, त्या सकट ती भाषा शिकायला मला खूप आवडते.
सो नुसतं आपल्याला एक भाषा आहे ते उपकार म्हणून आपण त्या भाषेचे शब्द बोलतोय असं नाही. तर मी गुजराती कसं बोलतात तसं गुजराती बोलायला मला आवडेल, हा माझा अट्टहास असतो. आवड आहे म्हणून, बाकी असं करायला हवं कोणी असा काही हट्ट नाहीये, पण मला आवडतं. तुझा तसा अप्रोच? माझा तसा अप्रोच आहे. तर मी कांदिवलीत वाढले, त्यामुळे एक असंख्य गुजराती मित्रमैत्रिणी होत्या लहानपणापासूनच, त्यामुळे कानावर खूप पडायचं गुजराती. त्यामुळे एक सेन्स होता, एलियन भाषा नव्हती माझ्यासाठी. तर पहिलं नाटक जेव्हा मी करू घेतलं तेव्हा मी एका कॉम्पिटिशनमध्ये एक नाटक केलं होतं, ज्याचे जज होते नौशील मेहता. नौशील मेहता यांनी खूप गुजराती नाटकं लिहिली आहेत, उत्तम उत्तम नाटकं लिहिली आहेत. ते तेव्हा एक नाटक लिहित होते ज्यात एका 16-17 वर्षाच्या मुलीचा रोल होता. तेव्हा मी अशीच 15-16 वर्षाची होते. मी 12वीच्या सुट्टीत पहिलं गुजराती नाटक केलं, कमर्शियल. तर स्की करून आल्यावर दॅट्स ट्रू. तर तेव्हा मला असं फ्लुएंटली गुजराती बोलता यायचं असं नव्हतं, पण ऐकून होते गुजराती, म्हणजे कानावर पडलं होतं, तुटकं मोडकं बोलू शकायचे. त्या नाटकाच्या निमित्ताने बोलू लागले, म्हणजे डायलॉग्स पाठ केले सुरुवातीला आणि मग नंतर त्या ग्रुपमध्ये राहून बोलू लागले. आणि आमच्या डिरेक्टरनी असा नियम केला होता की माझ्याशी सगळ्यांनी गुजरातीतच बोलायचं. त्यामुळे ओघांनी यायला लागलं. मग दुसरं नाटक, तिसरं नाटक, असं करत करत मग शेवटच्या नाटकापर्यंत मी लिहू वाचू लागले होते. तिसऱ्या नाटकापासून लिहू वाचू लागले. पण वाचू कारण स्क्रिप्ट त्याच्यात होती म्हणून. सुरुवातीला मला देवनागरीत करून द्यायचे, पण मग मीच म्हटलं नका करू, कारण सोपं पडायचं तसं वाचायला आणि सवय झाली होती. मग त्याच्यातले छोटे छोटे चेंजेस मी गुजरातीतच करायचे, तेवढं लिहू शकायचे. काय मस्त. आणि खूप फिरले गुजरात मी, छोटी छोटी गावं. एकदा तर मी आणि माझा नवरा असं विकिपीडियाचं एक पेज उघडून बसलो होतो, गुजरातमधल्या सगळ्या शहरांची नावं, आणि लिटरली 80% नावं टिक केली होती मी. या सगळ्या शहरांमध्ये गेले, पोरबंदर, विल्लीमोरा, भरूच, बरोडा, सुरत, अहमदाबाद, राजकोट, जामनगर, भावनगर, कच्छ मधलं नखत्राणा, तिथपर्यंत सगळं, भुज बीच सगळं फिरले आम्ही. सगळ्या शहरांमध्ये शोज केले आहेत आणि राहिले. पोरबंदर. ओ नाईस. पोरबंदरमध्ये मी खूप शोज केले आहेत. सो प्रत्येक टूर मध्ये एक पोरबंदरचा 1-2 शोज असायचेच. आणि घाटकोपर, विच इज ऑलमोस्ट गुजरात. Sometimes I find it unbelievably, म्हणजे हे की I have been to Porbandar only thrice. Wow. I have been to Porbandar more times. Yeah, exactly. And even Rajkot is where a few relatives live. पण तिकडे पण I have really been to like every Vapi. It starts from Vapi, like that's the first. Valsad, Vapi, Surat, all of those. Like Ankleshwar, everything. I've been to almost every city. जिथे जिथे ऑडिटोरियम्स आहेत तिथे तिथे आम्ही परफॉर्म केलंय फॉर शुअर. आणि राईट टिल मी सफेद रण पण बघून आले, बिकॉज वी हॅड अ शो इन कच्छ. नखत्राणामध्ये शो होता आमचा. राईट टिल देअर एव्हरीथिंग आय हॅव सीन इन गुजरात. आणि घाटकोपर कालिदास नाही, घाटकोपर इज झवेरबेन. कालिदास इज मुलुंड कालिदास. सो झवेरबेन पोपटलाल सभागृह, दॅट्स इन घाटकोपर. आणि त्याच्या बाहेर खूप कमाल पाणीपुरी मिळायची. आता मिळते की नाही माहित नाही, पण खूप कमाल पाणीपुरी मिळायची. आणि हे फिरता फिरता हे पण अनुभव ना, खाणं तिथलं. अरे खाणं पिणं तर काय विचारूच नका. मी सगळ्या ठिकाणी खूप उत्तम जेवले आणि मला मुळात व्हेजिटेरियन जेवायला खूप आवडतं. आणि गुजरातमध्ये खूप कमी ठिकाणी खूप नॉनव्हेज खातात, प्रायमॅरिली खूप व्हेजिटेरियन जेवण असतं. सो मी इतकं उत्तम जेवले सगळीकडे आणि सगळीकडच्या वेगवेगळ्या कुझिन. सो सुरती कसं असतं थोडंसं वेगळं, मग अहमदाबादी भाषा वेगळी, जेवण वेगळं, काठियावाडचं वेगळं, कच्छचं वेगळं. सो हे सगळं वेगळं वेगळं मी सगळीकडे वेगवेगळ्या गोष्टी तिथून घेऊन यायच्या आणि तिथे जाऊन खायच्या. हे सगळं खूप केलंय. हॅव यू ट्राईड बाजरानं रोटलं आणि गोड आणि तूप? गोड बाजरानं रोटलो आय हॅव ट्राईड. अँड यू युजली पेअर इट असं बाजरानं रोटलो आणि रिंगणानं ओळो आणि फाडानी खिचडी. कोणी फाडानी खिचडी? ते प्राचीन माहित नाही, कारण ती पोरबंदरला 3दाच गेली. फाडानी खिचडी इज बेसिकली ब्रोकन येस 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 बरोबर. हो ते तर खूप खाल्ली आहे. फाडानी खिचू आय लव्ह खिचू टू. Suyog doesn't like it. बेसिकली you've eaten खिचू? I think once or twice. I love खिचू. सो सुरतला जे ऑडिटोरियम आहे गांधी, त्याच्या बाहेर देयर इज दिस मार्केट सारखा एरिया, चौराहा आहे, तिथे देयर इज वन स्टॉल रेकडी जिथे खिचू मिळतं, पापडीनं लोट. सो त्याच्यावर तेल आणि तिखट घालून किचू आय थिंक माय मासी सेल्स.
खिचू I love. Then I also really love सेव टामेटाનું શાક, મગના વડા. I love mug vada. I love मूग दाल वडास. And the thing with सेव टमेटाનું શાક असं असते की ते सेव आपल्याला जेवताना म्हणजे जेवायला बसलो तेव्हा ते सॉगी होते. हो, कधी कधी टाकतात आधी पण क्रिस्पी असते थोडी. हो, ते असं शेव भाजीची. हो, करेक्ट. मसाले वेगळे, मसाले वेगळे. स्वीट. हो, बिकॉज यू ऍड अ लिटल बिट ऑफ धाना जिरा अँड साखर. So I find Gujarati cuisine very close to the kind of food that we make at home. So मराठी जेवण हे जनरली झणझणीत चमचमीत असं समजलं जातं, म्हणजे नॉन महाराष्ट्रीयन्सना असं वाटतं, पण जेनेरिक तसं सगळ्या महाराष्ट्राचं कुझिन नाहीये. कारण नागपुरात खूप वेगळं खातात आणि मराठवाड्याकडे खूप वेगळं खातात आणि कोस्टल एरियाजमध्ये खूप वेगळा फ्लेवर असतो. सो मी खूप टिपिकल कोकणस्थ ब्राह्मण पद्धतीचं जे जेवण असतं ना, खूप गुळ घातलेलं, गोडचट, खोबरं खूप नसतं आमच्या जेवणात, कारण आम्ही तसे टेक्निकली कोस्टल असलो तरी आम्ही राहिलो नागपुरात. ऑलमोस्ट पिढ्यानपिढ्या नागपुरात राहिल्या आहेत. त्याच्यामुळे नारळ हळूहळू लुप्त झाला आमच्या जेवणात. वरतून घालायचा नारळ असतो खूप, पण नारळाच्या करीज आणि नारळाचं दूध खूप नाही वापरत. पण मुळात साध्या भाज्या आणि थोडासा गुळ किंवा साखर घातलेल्या, हे मला इतकं सिमिलर वाटायचं ना विथ द काइंड ऑफ गुजराती फूड दॅट आय हॅव ईटन. तर मला खूप असं सिमिलर टेस्ट प्रोफाईलचं वाटायचं. तर मी खूप खाल्लं आणि जिथे जिथे गुजराती पद्धतीचं जेवण मिळतं तिथे तिथे आवर्जून जाऊन मी काय वेगवेगळ्या, पानकी खूप आवडते मला, किंवा पांढऱ्या ढोकल्याला ईदडा म्हणतात, ते पण मला प्रचंड आवडतात. सो आय रिअली लव्ह गुजराती फूड. ते कधी कधी माझी आई असं करते की ते पांढरा ढोकळा म्हणजे इडलीचाच बॅटरला घेऊन कधी कधी ते जास्त त्याला ठेवून थोडं हे आंबट करून त्याच्यावर हे मिरीचा पावडर आणि किंवा मिरचीचा पावडर असं करून असं. बट आय थिंक ते ढोकळामध्ये, व्हाईट ढोकळामध्ये पण ते काही असं अजून टाकतात टू मेक इट दॅट ढोकळा, द व्हाईट वन. आय डोंट रिअली नो हाऊ इट्स मेड. आय कॅन मेक येलो ढोकळा, बेसनाचा जो करतात खमण ज्याने केव्हाय. ऑल्सो गुजरातमध्ये जेवणाच्या आधी जे काही खूप वेगवेगळं फरसाण म्हणून खातात ना, दॅट्स अनदर क्विझिन बाय इन इटसेल्फ. सेव, खमणी आणि पेला नाना समोसा आणि कचोरी, चायनीज समोसा बोलतात, चायनीज समोसा, પછી मूंगना वडा. तोंडाला पाणी सुटलं मला पण. પેલી ગળી દાળ જે હોય ને ગુજરાતીઓની, બહુ સ્વીટ દાળ હોય, કઢી બહુ ભાવે મને એ બધું. વેરી ટિપિકલ ગુજરાતી અચાર. ગોળ કેરીનો છુંદો. झालं, आता वेगळीच कडे गेलोय आपण. तर हे झालं गुजरात मधलं. मग महाराष्ट्रात पण तसे दौरे झालेच असतील नाटकांचे? महाराष्ट्रात त्या मानाने कमी झाले दौरे, पण झाले. म्हणजे मी अनेक शहरं फिरले नाटकाच्या निमित्ताने. मी मराठीत एकच नाटक केलं, 2 स्पेशल. त्याच्या निमित्ताने जेवढं फिरता तेवढं फिरले. अपार्ट फ्रॉम दॅट शूट करायला किंवा असं नातेवाईक असल्यामुळे जे काही महाराष्ट्रात फिरले. नाईस. सुहृद बद्दल बोलूया. हो. मी म्हटलं असतं नाही तर. कला क्षेत्राशी निगडीत काम आहे त्याचं. तर मग ऑन दॅट फ्रंट तुमचं एक्सचेंज कसं असतं ऑन द क्रिएटिव्ह फ्रंट? जसं तू म्हणालीस आपण आधी बोलताना सुद्धा की तुम्ही दोघं मिळून काही डॉक्युमेंटरीज बघता किंवा असं, तर हाऊ इज दॅट एक्सचेंज? त्याला खूप आवडतं काय बघायला आणि मग ते मला दाखवायला. फेवरेट पास टाइम. हे बघ, हे ट्रेलर बघ आणि हे बसून बघ. आणि माझ्या ऐन घाईच्या वेळेला त्याला खूप असं मला काय दाखवायचं असतं. त्यामुळे सुरूच माझं ते एक लॉंग स्टँडिंग आर्ग्युमेंट आहे की आत्ता मला नाही बघायचं आहे, पण तो आत्ताच बघणं अपेक्षित आहे. सो त्याला खूप आवडतात गोष्टी, छान छान गोष्टी बघायला, आणि तो खूप इंटरेस्टिंग गोष्टी शोधून काढतो आणि खूप इंटरेस्टिंग टेस्ट आहे त्याची. सुरूची मी लग्न केलं तेव्हा तो एक रियालिटी शो प्रोड्यूस करत होता ज्यात मी होस्ट म्हणून काम करत होते. त्यामुळे मला असं वाटलं होतं की मी खूप हुशारीचं काम करते एका प्रोड्युसरशी लग्न करून. यातून मला खूप काम मिळेल पुढे. पण दॅट वॉज द ओनली प्रोजेक्ट वी डिड टुगेदर. वी नेव्हर वर्कड अगेन. सो तो डाव जरा फसला माझा. आय थॉट आय विल मेक यूज ऑफ द फॅक्ट दॅट ही इज अ डिरेक्टर, प्रोड्युसर. पण कुठेच कास्ट नाही केलं. मग डायरेक्ट कबीरवर काम केलं. I know. That was the only production we undertook.
विच इज अन ऑनगोईंग प्रोसेस, नेव्हर एंडिंग. आणि बोथ ऑफ अस वर्किंग ऑन द सेम प्रोजेक्ट विल बिकम अ लिटल डिफिकल्ट. मग घरी कोण थांबणार कबीर बरोबर? सो इदर ऑफ अस हॅव टू, ऑफकोर्स आता कबीर मोठा झाला अँड वी डोंट रिअली हॅव टू डू दॅट. बट yeah, so he studying editing. He studied editing in Whistling Woods, आणि त्याला essentially filmmaking करायचं होतं. So he made his first feature in 2019 June. त्याचं नाव आहे आणि you can see it on Planet Marathi. आणि that's a very nice film. I really like that film. So that was his first feature as a director, and he wants to make more. So he writes a little bit, and he has a lot of interesting story ideas. आणि तो आत्ता सध्या he works as a producer with Applause. So तो बरेच shows supervise करतो as a producer. आणि फार इंटरेस्टिंग काम आहे त्याचं आत्ता सुद्धा. आणि ओव्हरऑल आय थिंक द फॅक्ट दॅट वी लाईक वॉचिंग अ लॉट ऑफ थिंग्स टुगेदर, वी लव्ह लिस्निंग टू डिफरंट काइंड्स ऑफ म्युझिक, आणि there's a lot of conversation about art in general is a very big bonding factor for us also. So मी एखादी छान गोष्ट ऐकली किंवा पाहिली की मला सगळ्यात आधी ती सुरुदला सांगावीशी वाटते किंवा त्याला दाखवावीशी वाटते, आणि वायस वर्सा. आणि आमच्या खूप वेरी टेस्ट्स आहेत. काही काही बाबतीमध्ये आम्ही खूप वेगवेगळ्या गोष्टी करतो. बट एव्हरी टाइम ही रेकमेंड समथिंग और ही मेक्स मी वॉच समथिंग, आय रिअली डू वॉन्ट टू वॉच इट बिकॉज मला आवडतं. त्याला जे आवडतं ते मला इंटरेस्ट करतं, आणि उलटं सुद्धा. सो या दॅट्स अ व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट पार्ट ऑफ आवर लाईव्स. आर्ट एक्सचेंज. राईट. आणि असं तुम्ही तासन तास गप्पा मारता की आता कसं, हाऊ इज दॅट, हाऊ इज युअर इंटरॅक्शन ऑन डे टू डे बेसिस? सो यु नो, इसेन्शियली मला असं वाटतं की मी आणि सुरुद हे आम्ही खूप उत्तम मित्र आहोत टू बिगिन विथ. दॅट्स द लाईक द बेसिस ऑफ आवर रिलेशनशिप. सो मी त्याच्याशी लिटरली तासन तास गप्पा मारू शकते. आणि जनरली पण तो नाईट पर्सन अँड मी डे पर्सन आहे. त्यामुळे आम्हाला एक when my day is ending and when his night is beginning is when we get the time to talk. आणि that is when most conversations रंगतात आमची. सो मी त्याला नेहमी असं म्हणते की कधीतरी उठून सकाळी माझ्याबरोबर चहा पीत माझ्याशी गप्पा मार, पण तेव्हा ही इज अनदर पर्सन. सो मीच जनरली रात्री जागून त्याच्याशी गप्पा मारते. सो आम्ही सलग असे रात्रभर बोलू शकतो, गप्पा मारू शकतो. सो नवीन स्टोरी सुचली, नवीन आयडिया सुचली की वी लव्ह डिस्कसिंग इट, ही टॉक्स टू मी अबाउट इट, आणि हे असं मग तसं, आणि मग हे म्युझिक, आणि सो वी टॉक अ लॉट अबाउट दॅट. In general, if I've experienced something specific in a day, or if I've observed something and then I want to talk about it, we talk to each other. We send each other memes all day. So आमचे मीम संबंध खूप स्ट्रॉंग आहेत. नाईस. सो मला असं फार इंटरेस्टिंग काहीतरी मीम ॲक्सेस करायची असली की आय जस्ट हॅव टू ओपन सुरूज चॅट अँड ऑल ऑफ इट इज राईट देअर, बिकॉज द मोमेंट आय सी समथिंग आय हॅव टू सेंड इट टू हिम. सो असं खूप वेगवेगळ्या विषयांवरती we talk. We don't obviously find enough time like we used to before. But आता so that मधला एक जो लहान मूल असतानाचा जो काळ असतो, जेव्हा you're really occupied with a lot of things. You're also trying to figure out your work because you're coming back to it after a while. So तो आता काळ बऱ्यापैकी आमचा सरला आहे. So a lot of people that I know who have younger kids are in that limbo right now, and they're really struggling to find their own me time and find time with their partners and give their work enough attention. I keep telling them that this will pass. Right. This is a phase that you will go through, and then you will yourself realize ki tumhi बऱ्यापैकी वेळ काढू शकता, and your child is बऱ्यापैकी on his own. So Kabir is now that age where he's slowly becoming very independent. So once again me and Surhud have more time. So आमच्या दोघांच्या आवडीनिवडी खूप वेगळ्या आहेत. पण so our ideas of travel are very different, our ideas of leisure are very different. So we do some things together, but a lot of other things we've also agreed to not do together. So मला बॅकपॅकिंग करायला, खूप फिरायला, खूप चालायला आवडतं, जे त्याला फारसं आवडत नाही. सो ते मी माझं मजा करते. किंवा आम्हाला सगळ्यांना एक खूप लेझी हॉलिडे, त्याला जसे आवडतात तसे आवडतात. सो वर्षातून एकदा आम्ही तसं काहीतरी करतो. सो डिपेंड्स ऑन हू लाईक्स वॉट. आम्ही वी फिगर्ड इट आउट लाईक दॅट. राईट. अँड when some differences arise, let's say, not how do you guys, like, what's your way of dealing with it? कारण आता तुमचं we fight wholeheartedly. Right. Screaming matches happen sometimes. And that's done then. Then we go back to being who we are. So खूप maturely deal करतोय, आणि खूप काहीतरी
असं काही झालं की आय रिफ्रेन फ्रॉम रेझिंग माय व्हॉइस वगैरे असलं काही नाही आहे. बिंदास मी त्याच्यावर ओरडते, तो माझ्यावर ओरडतो. वी हॅव प्रॉपर फाईट्स, बिटर फाईट्स समटाईम्स, रडारडी होते, सगळं होतं आणि संपतं. शिट्टी वाजते कुकरची, स्टीम जाते, संपला विषय, भात रेडी. बट डू यू थिंक की ते पण इट इज व्हेरी क्रुशियल पार्ट ऑफ अ रिलेशनशिप? Absolutely. I feel like all of this together is a relationship. You have to make a choice to want to be with that person every day. It's not की लग्न केलं आता झालं, असं नसतं. It's that is the ceremony. That one incident, that one day is a ceremony. Marriage is after that. All the years that are after that, that is marriage. Marriage is not the event. Right, true. That's just a ceremony. So मला वाटतं की मी त्याला काही म्हणू शकते, कारण मी त्याच्याबरोबर जगते आणि माझा तो हक्क आहे. बाकी कोणी बोलून दाखवावं, मी भांडण करीन कोणाशी. सो आय एम ऑल्सो व्हेरी व्हेरी लाईक दॅट्स माय इक्वेशन विथ हिम. मी त्याला वाटेल ते बोलू शकते असं मला वाटतं, पण दुसऱ्या कोणी नाही बोलायचं त्याला काय. सुरुवातीला दुसऱ्या कोणी काय बोलत मला खूप राग येतो. पण आम्ही व्यवस्थित दिलखुलास भांडतो. भांडायचं असलं की आमचे खूप फालतू विषयांवर भांडणं होतात. काहीतरी कारणावरनं उगाचच इगो बॅटल्स होतात कधी कधी, पण होऊन जाऊ देतो आम्ही ते. आणि ऑफकोर्स इट्स क्रुशियल. मला असं वाटतं की तुम्ही तुमच्या हक्काच्या जवळच्या माणसावर ओरडू नाही शकलात तर मग काय हक्काचा आणि काय जवळचा. मला माहितीये मी त्याच्यावर हक्क दाखवू शकते. ऑफकोर्स तुम्हाला ह्याची जाणीव असते की तुम्ही कुठल्या पॉईंट नंतर समोरच्याला हर्ट करणार आहात. आणि ॲज अ हक्काची जवळची व्यक्ती तुम्हाला हेही माहिती असलं पाहिजे की कुठल्या झोन्समध्ये आपल्याला नाही जायचंय. कारण तुम्ही तुमच्या जवळच्या आणि प्रेमाच्या माणसाच्या वल्नरेबिलिटी जपल्या नाहीत तर मग काय उपयोग आहे तुमच्या रिलेशनशिपचा आणि तुम्ही जवळ असण्याचा. सो नो गो झोन्स असतात प्रत्येकाच्या. तुम्ही इफ यू रिअली वॉन्ट टू बी विशियस देन यू क्वाइटली वॉन्ट टू पुश दॅट बटन अँड यू वॉन्ट टू से दॅट थिंग. बट दॅट ऑल्सो हॅपन्स. बट दॅट इज ऑल्सो कमिंग फ्रॉम सम हर्ट. इट्स कमिंग फ्रॉम सम. सो हे सगळं जे अनालिसिस असतं ना, जे आपण खूप रॅशनली आजकाल करतो, हे सगळं नंतर होतं. भांडण संपल्यानंतर मे बी दिस इज व्हॉट ही मेंट अँड मे बी दिस इज वेअर ही वॉज कमिंग फ्रॉम. हे सगळं नंतर होतं आणि ते सगळं करूया, म्हणजे काही हरकत नाही. पण त्या पॉइंटला ते सगळं इतकं चार्जड असतं आणि इतकं सगळं साठलेलं असतं आतमध्ये, काढून टाकायचं बाहेर. मी काढून टाकते आणि तोही काढतो आणि मग सगळं ओके होतं. आणि आय डोंट रिमेंबर ever taking a fight to bed. Like I don't remember ever fighting and then just like not talking and sleeping away. I don't remember that. We generally म्हणजे even if we don't resolve it, even if we don't go through the whole conversation of resolving it, पूर्ण सगळं बोलून सोडवून असं नाही केलं ना तरी काहीतरी कोणतरी एखादा जोक तरी मारतात, समोरचा हसतो तरी काहीतरी ते सगळं त्याचा निचरा होतो झोपायच्या आधी. इंटेंट इज डिफरंट आय फील. नो करेक्ट. आणि आता वी हॅव 12 वर्ष झाली आहेत आमच्या लग्नाला. सो वी आर ऑल्सो ओव्हर दॅट इनिशियल फेज ऑफ व्हेरी चार्ज्ड इंडिव्हिज्युअल्स एकत्र येतात आणि मग खूप वॉलेटाईल होतं सगळं. वी आर ओव्हर दॅट नाव. आय कॅन प्रिडिक्ट व्हॉट ही इज गोइंग टू से अँड ही कॅन प्रिडिक्ट व्हॉट आय एम गोइंग टू से. वी हॅव लिव्ड टुगेदर फॉर टू लॉंग and we are raising a child, so clearly you really see colors of a person. So I'm aware he's a known devil now, and I am a known devil to him. So आता असं खूप सरप्रायझिंग आणि खूप हर्टफुल काही व्हायचे फार चान्सेस नाही. सो मोरलेस हे जास्त व्हायला लागतं ऍक्च्युली, की नेहमी तुझी ही गोष्ट मला इरिटेट करते, म्हणजे ते जास्त व्हायला लागतं. सवयीतनं काही गोष्टी येतात. पण ही पण एक फेज असते. मग ह्याच्या पुढची अजून वेगळी असेल आय एम शुअर, अजून काही वर्ष झाल्यावर. सो I'm happy to see how this relationship changes its form and how what all I get to see. It's makes sense. Fascinating. Makes sense. True. Na te asं असतं ना 12 years old, 16 years old, 18 years old. It's quite fascinating. Crazy. मस्त. एखादी गोष्ट तू त्याच्याकडे which you have picked up, म्हणजे I'm sure you must have picked up so many things from each other, but something which is top of your head right now की हे मी त्याच्यामुळे करायला सुरुवात केली, किंवा this is something I really took in my life because of him or he was doing it, असं काहीतरी. एक गोष्ट जी मला करायची इच्छा आहे, he manages time better than I do. So in my defense I also keep saying ki I have more things to do, but he does manage time better than I do. He has more sense of म्हणजे तुला एखाद्या जागी वेळेवर पोचणे, हे तो जितकं चांगलं करू शकतो तितकं मी करू शकत नाही. and trying to work on it. And I haven't been able to do it much. But that's one thing that I would really want to take from him. And I have not succeeded a lot so far. I have changed a great deal. म्हणजे मी जितकी लॅक्स होते तितकी मी आता नाही आहे.
पण या दॅट्स वन थिंग दॅट आय रिअली ऑल्सो ॲडमायर अबाउट हिम. आय वुड लाईक टू करेक्ट दॅट. नाईस नाईस. होईल हळूहळू. तर असा आम्ही भाषेचा मुद्दा आमचा बोलता बोलता चालू होता, जेव्हा कट झालं होतं. तर खूपदा मला जेव्हा भाषेबद्दल बोलतात ना, तेव्हा मला असं वाटतं की तुमच्या राज्यातली तुमची भाषा बोलणारी एक मराठी मुलगी एका वेगळ्या ऑडियन्सपर्यंत पोचतेय फक्त एक वेगळी भाषा बोलून, पण ती आहे महाराष्ट्रातलीच ना. तिने फक्त मराठीतच बोललं पाहिजे हा अट्टहास जर तुम्ही थोडा वेळ सोडला तर ती वेगळ्या भाषांमध्ये एका खूप लार्जर ऑडियन्सपर्यंत पोहोचेल. तुमच्या महाराष्ट्रातली मुलगी पूर्ण देशातल्या, पूर्ण जगातल्या विविध भाषा बोलणाऱ्या लोकांपर्यंत तिचा आवाज, तिचे विचार पोहोचतायत फक्त भाषा बदलल्याने. तर ह्याचा अभिमान वाटला पाहिजे का ह्याचं वाईट वाटलं पाहिजे की तू मराठीत बोलत नाहीस? हो, मराठीच आहे मी आणि मी मराठीतच बोलते, पण आत्ता मी वेगळ्या भाषेत बोलतेय अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी. तर हे महत्वाचं आहे की मी मराठीतच बोलत राहावं का हे महत्वाचं आहे की तुमच्या महाराष्ट्रातल्या एका मुलीचा आवाज वेगळ्या भाषेतून इतर लोकांपर्यंत पोहोचतोय? सो काय प्रायोरिटी बाबा तुमची? हे लक्षात घेतलं पाहिजे की नाही? पण जाऊच ते, म्हणजे बोलावं. आणि भाषा मिक्स तर झालेलीच आहे असं नाही, आणि सगळ्यांच्या दैनंदिन जीवनातनं मिश्रच भाषा येते असं नाही. कोणीही असं अखंड शुद्ध मराठीत बोलल्यावर यांना कळणार आहे का? कळेलही कदाचित. आय एम नॉट अंडर एस्टिमेटिंग एनीबडी. पण मुद्दा हाच आहे, जसं तू म्हणालास तसं, की मुळात गोष्ट पोचली पाहिजे, विचार पोचला पाहिजे आणि समजलं पाहिजे समोरच्याला, आणि अर्थाचा अनर्थ व्हायला नको. एखाद्या शब्दाच्या मिसप्रनाऊन्सिएशननी किंवा चुकीच्या उच्चाराने किंवा चुकीच्या ठिकाणी चुकीचा शब्द वापरल्याने जर अर्थ बिघडत असेल किंवा वेगळं काहीतरी कळत असेल समोरच्याला, तर ठीक आहे, तर तुम्ही करेक्ट करा की नाही, तुम्हाला हे म्हणायचंय आणि तुम्ही हा शब्द वापरलाय, ते मला समजू शकतं. पण वेगवेगळे उच्चार किंवा त्या भागातली तशी भाषा किंवा एखाद्या भाषेचा हेल, एक वेगळे शब्द जे भाषेत येतात, मला तर हे सगळं खूप गोड वाटतं ऐकायला. किती छान वाटतं एखाद्या, म्हणजे मला आता पटकन तोंडावर हे उदाहरण आलं म्हणून, पण सैराटमध्ये आपण जेव्हा त्यांची बोली भाषा ऐकतो किती मस्त वाटतं. ते लगा म्हणतात, किती छान वाटतं ऐकायला, किती वेगळा फ्लेवर आहे त्या भाषेचा. मला नाही वाटत चुकीचं आणि बरोबर किंवा शुद्ध भाषा आणि प्रमाण भाषा वगैरे असलं काही नसतं. आणि इन जनरलच आता हे जे आपण इंग्लिश वगैरे जे वापरतोय, हे इंडिव्हिज्युअली आपण चूज नाही केलंय. ॲज अ सोसायटी, समाज म्हणूनच समाज इथे पोचलाय आता. त्यामुळे मला असं वाटत नाही की ही माझी मिस्टेक आहे की मी आत्ता मिस्टेक हा शब्द वापरलाय. हे असंच कंडिशनिंग आता झालंय पूर्ण सराउंडिंगमुळे, आपण ज्या गोष्टी करतो त्यामुळे मला असं वाटतं चॉईस असतोच आणि तो प्रत्येकाला असावा. आणि तुम्ही कुठल्या भाषेत ह्या क्षणी बोलणार आहात, प्रसंग काय आहे, तुम्ही कुठे आहात, तुम्ही कोणाला अड्रेस करताय, या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. तर सोशल मीडियावर स्पेसिफिकली मला असं वाटतं की वेगवेगळ्या भाषांचा वापर करून मी बोलायचा प्रयत्न करते, कारण माझे फॉलोअर्स मिक्स्ड आहेत. बरोबर. मला काही हिंदी भाषी लोक फॉलो करतात, काही फक्त इंग्रजीत बोलणारे फॉलो करतात आणि बहुतांश मराठीत बोलणारे करतात. सो माझा बहुतांश कंटेंट मराठीत असतो. माझे जास्तीत जास्त व्हिडिओज किंवा स्टोरीजच्या कॅप्शन्स किंवा बऱ्याच गोष्टी मराठीत असतात, कारण एक 70-80% मराठी लोक मला फॉलो करतात, ह्याची मला जाणीव आहे. आणि अर्थातच तो माझा ऑडियन्स आहे. पण त्या व्यतिरिक्त बाकीचे 20-30% जे आहेत ते इतर भाषीय आहेत ना, त्यांना समजेल अशा भाषांमध्ये मी काहीतरी पोस्ट केलं किंवा एका मुद्द्याबद्दल मी वेगवेगळ्या भाषांमध्ये बोलले, तर इतकं झोमतं का माझ्याच लोकांना, हे मला कळत नाही. आणि खूप कॉमेंट्समध्ये असं पण येतं की तुम्ही मराठीत बोलताय, आम्हाला काही कळत नाही. म्हणजे इंग्लिशमध्ये लोक येतात, यू टॉक इन मराठी, वी डोंट अंडरस्टँड एनीथिंग, आप हिंदी में बात करो ना प्लीज, हमको भी समझ में आएगा, कितना स्वीट बोलते हो लेकिन कुछ समझ में नहीं आ रहा तो हिंदी में बोलो. तर हे सगळं बऱ्याचदा व्हायला लागल्यानंतर मी तिन्ही भाषांमध्ये बोलू लागले. सो ह्या माध्यमासाठी किंवा ह्या प्लॅटफॉर्मसाठी हे जे मिश्र बोलणं आहे हे योग्य आहे. आता मी कुठल्या तरी विश्व मराठी संमेलनाचं जेव्हा अँकरिंग करते, तेव्हा जाऊन नाही म्हणत मी आंग्ल मुलीसारखी वागत किंवा मी इंग्लिशमध्ये नाही बोलत, मी पूर्ण मराठीत बोलते, कारण तो प्रसंग तसा आहे, तो ऑडियन्स तसा आहे, ती वेळ तशी आहे. सो प्रत्येक भाषा निवडण्यामागचं काहीतरी एक बॅकग्राऊंड पण असतो ना. तुम्ही आत्ता ह्या भाषेमध्ये असं का बोलता आहात किंवा इथे का असं बोलता आहात, याला काहीतरी लॉजिक पण असतं ना. बरोबर. हा वेगळा मुद्दा आहे ऍक्च्युली. हा मी पण रिअलाइज नव्हता केला की आत्ता इथे असं बोलतोय म्हणजे आम्ही दुसऱ्या प्लॅटफॉर्मवर जाऊन पण असंच बोलणार, असं नाही. इट इज फॉर दिस मोमेंट. एक्झॅक्टली, इट इज फॉर दिस प्लॅटफॉर्म. अँड द फ्लुइडिटी बिटवीन दीज लँग्वेजेस इज सो दॅट एव्हरीबडी हू इज लिसनिंग टू अस गेट्स टू लिसन टू दिस, टेक्स अवे समथिंग फ्रॉम इट.
एकदा मुळात मराठीत सुरुवात केली ना की अर्धी लोक तिथेच गळून पडतात जी ज्यांना मराठी कळत नाही, किंवा उलट हिंदीत सुरुवात केली की मराठी बोलणारी लोक म्हणतात अरे येते हिंदीत. पण सगळ्या मराठी बोलणाऱ्या लोकांना हिंदी बोलता येतं, सगळ्यांना. म्हणजे मला खूप कमी अशी मराठी बोलणारी लोक माहिती आहेत ज्यांना हिंदी येतच नाही. आपलं महाराष्ट्रात असं आहे की जवळपास सगळ्यांना हिंदी येतं, तर कळते ना भाषा. तुम्हाला कळत नाही असं नाहीये ना. इंग्रजी बद्दल मी समजू शकते, खूप लोकांना इंग्रजी बोलता येत नाही आणि माझं काहीच म्हणणं नाही त्याबद्दल, नाही येत काही हरकत नाही, तुम्हाला येते त्या भाषेत मी बोल, पण हिंदी येतं ना, समजतंय ना तुम्हाला. पण हा हट्ट आहे की तुम्ही, आणि असं नाहीये की मी मराठीला जुगारलंय किंवा मी मराठीला भाव देत नाहीये किंवा मी मराठीला कमी लेखते, ह्यातलं काही नाहीये. मी उत्तम मराठी बोलते, मराठीत काम करते, मराठी वाचते. भाषेचं संवर्धन कशामुळे होतं? त्यातल्या साहित्याचा तुम्ही अभ्यास केला, ती वाचली, ती बोलली, त्याचा प्रचार ह्यामुळे होतो. हे सगळं मी करतेच आहे, त्याबद्दल काहीच म्हणणं नाहीये माझं. पण तुम्हाला हिंदी कळतं ना, मग ऐका ना मी काय म्हणते त्या भाषेमध्ये. पण ते काहीतरी माझ्याकडे सिंड्रोम आहे. हो, आणि ते माझ्याकडे एक एक्झाम्पल आहे बेस्ट, म्हणजे की सुयोगची आजी, शी इज अराउंड 80 अँड लाईक ॲट हर एज ऑल्सो ते माझ्याशी म्हणजे बोलतात हिंदीमध्ये, थोडं गुजरातीमध्ये. लाईक इवन ॲट हर एज त्यांची हट्ट नाही की सूनबाई आहे म्हणून त्यांना बोलायलाच लागेल मराठीमध्ये, असं काहीच नाही आहे. म्हणजे आजी असं कन्सिडर करू शकते, तर इतरांनी का करू नये. हो, हाऊ स्वीट या. म्हणजे एखाद्याला आपलंसं करून घेणं ह्यामध्ये भाषेचा खूप मोठा हात असतो. आणि मी एक फक्त वेगळी भाषा वापरून जर 10 अधिक लोकांना आपलंसं करून घेते, तर ह्यात अभिमान वाटला पाहिजे का नाही? म्हणजे कोणाच्या बाजूने आहात तुम्ही? नाही. आणि हिचा पॉइंट ऑफ व्ह्यू मला खूप आवडला, आणि तो वी थॉट की इट्स नाईस टू इथे हा दृष्टिकोन तुमच्या समोर मांडणं हे खूप योग्य वाटलं, म्हणून आम्ही हे इथे गोष्ट ही संभाषण केलेलं आहे. वा. तर आपण होतो शाबास पोरा. डिफरन्सेस कसे रिझॉल्व्ह करतात तिकडे होतो आपण, हेवीवर होतो. त्याच्यानंतर आता आपण आर्ट आणि प्रोसेसकडे येऊया. करेक्ट. ऍक्टिंग जे तू करतेस, आणि त्याच्यातही वेगवेगळे फॉर्म्स आणि वेगवेगळे प्रकारची ऍक्टिंग आली. म्हणजे मूव्ही झालं, हिंदी झालं, मराठी झालं, थिएटर्स झालं, जसं आता गोहरसारखं इंग्रजीतलं नाटक आहे ते झालं. त्याचबरोबर कमर्शियल्स पण तू खूप सारे केल्यात, त्याच्याबद्दल डिस्कशन ऑलरेडी एक झालेलं आहे. तर ह्या सगळ्यामध्ये तुझी कॉन्स्टंट प्रोसेस काय आहे? म्हणजे ॲज अ प्रॅक्टिस तुला काय करायला लागतं ऑन डे टू डे बेसिस? असं असतं की जेव्हा प्रोजेक्ट येतो तेव्हाच त्याची बांधणी त्याच्यासाठीचं काम चालू होतं, की कसं? हाऊ डू यू अप्रोच दॅट? सो एक सरसकट अशी मेथड अशी काही नाही आहे. प्रत्येक प्रोजेक्ट, प्रत्येक माध्यम, प्रत्येक भाषा, प्रत्येक फॉर्मची आपली वेगळी डिमांड असते. सो त्याच्यात मला वाटतं 2-3 वेगळे भाग असतात. एक त्यातलं स्किल असतं, जे तुम्हाला ते माध्यम समजून घेणं, त्या माध्यमात काय प्रकारचा परफॉर्मन्स ॲक्सेप्टेबल आहे किंवा आपल्याकडनं करणं अपेक्षित आहे, आपण हे त्याचं स्ट्रक्चर समजून घेणं. सो नाटकात आपण ज्या प्रकारचा अभिनय किंवा ज्या प्रकारची देहबोली वापरतो ती कॅमेरासाठीचा अभिनय करताना कम्प्लिटली बदलते. तुम्हाला पूर्णपणे वेगळा एक स्किलसेट तुम्हाला आणावा लागतो. आपल्या सराउंडिंग्सचं भान, आपण कुठल्या मार्कवर उभे आहोत, आपल्यावर लाईट कसा पडतोय, आपल्या समोरच्याशी आपलं काय पोझिशनिंग आहे, पासून ते आपल्या लाईन्स, लिनियर नसतं कुठल्याही प्रकारचं कॅमेराचं शूटिंग. सो तुम्ही कुठनं येताय, तुम्ही त्या गोष्टीमध्ये आत्ता कुठे आहात, तुम्ही कुठे जाणार आहात याचं भान, या सगळ्या खूप वेगळ्याच गोष्टी लागतात जेव्हा तुम्ही स्क्रीनसाठी अभिनय करता. नाटकात एक खूप वेगळी प्रोसेस असते. तुम्हाला रिहर्सलचा एक मोठा काळ मिळतो, त्यात तुम्ही वेगवेगळ्या गोष्टी करून पाहता, मग एक काहीतरी गवसतं पात्र, मग जसे जसे शोज होत जातात तसं तसं अजून काय काय मिळत जातं, म्हणून त्याला प्रयोग म्हणतात. आणि मला हा शब्द खूप आवडतो मराठीतला, तुमच्या जवळचा शब्द आहे हा. तर मला हा शब्द आवडतो याचं कारण खरंच तो प्रयोगच असतो. आणि मी जेव्हा 2 स्पेशल करत होते तेव्हा आम्ही खूप इंटरेस्टिंग प्रयोग करायचो. पट्या म्हणजे क्षितिज पटवर्धन, ज्यांनी आमचं नाटक लिहिलं आणि बसवलं, त्याने आम्हाला खूपदा ना असे काहीतरी एखादं खेळणं दिल्यासारखं केलं होतं नाटक करताना. सो प्रोसेसमधून जाताना आम्ही प्रत्येक कॅरेक्टरबद्दल वेगवेगळ्या प्रकारे अभ्यास करून, वेगवेगळ्या प्रकारे त्यांची बॅकस्टोरी करून. सो बेसिकली तुम्ही एखादं जेव्हा कॅरेक्टर प्ले करता तेव्हा ते तुम्ही प्ले करताय कारण त्याचं वय किंवा त्याचं साधारण दिसण्याची पद्धत किंवा हे तुमच्यासारखं आहे.
तुम्हाला त्यामध्ये इमॅजिन करता येतं एखाद्या मेकरला, म्हणून तुम्ही ते नाटक करताय किंवा तुम्ही ते पात्र करताय. तुमच्यासारखं ते पात्र नसेल तर तुम्ही नसता तिकडे, दुसरा अभिनेता किंवा अभिनेत्री असते. तर ते पात्र तुमच्यासारखं दिसणारं, तुमच्यासारखं असणारं आहे, पण तुम्ही नाही आहात. त्यांनी एक पूर्ण वेगळं आयुष्य जगलंय लहानपणापासून. त्याच्या आयुष्यात वेगळ्या घटना घडल्या, त्याचे अनुभव वेगळे आहेत. त्या पात्राने एक कम्प्लिटली वेगळं आयुष्य अनुभवलंय आणि आज त्याच्या आयुष्यात हे घडतंय, या नाटकात जे घडतंय तेवढंच. तर त्याच्या प्रत्येक गोष्टीवरच्या रिॲक्शन्स, त्याचे हावभाव, हे सगळं तुमच्यासारखं असून तुमच्यासारखं नसणार आहे. तर आम्ही प्रत्येक पात्राचा असा वेगळ्या पद्धतीने अभ्यास केला होता थोडासा, का कुठून येत असेल, तिच्या आयुष्यात स्वॉट अनालिसिस ज्याला म्हणतात, स्ट्रेंथ्स, वीकनेसेस, ऑपॉर्च्युनिटीज, थ्रेट्स, या कॅरेक्टरच्या काय असतील. मला खूप मजा आली होती त्या प्रोसेसमध्ये. याबद्दल आम्ही विचार केला. किंवा तो ना आम्हाला प्रत्येक प्रयोगाला असं म्हणायचा की आज एखादी गोष्ट धर. आता या नाटकामध्ये संध्याकाळी 8 वाजता पात्र नाटकातल्या स्टेजवरती एंटर करतं. त्या दिवशी सकाळी खाली वाकून एखादी गोष्ट उचलताना तिच्या पाठीत उसण भरली आहे. आज अख्खा दिवस तिने पाठदुखीत काढलाय, तर प्रत्येक एका मुव्हमेंटला तिची पाठ दुखते. अशा एका व्यक्तीला संध्याकाळी 8 वाजेपर्यंत ना त्रास व्हायला लागलेला असतो, चिडचिड व्हायला लागली असते. तर चिडचिड करू शकत नाही, कारण नाटकात चिडचिड होत नाहीये, पण डोक्यात आहे कुठेतरी मागे, आज हे खेळून बघ, आज ह्याच्याशी खेळून बघ. आणि कधी कधी ते नाही व्हायचं, कधी कधी ते यायचं जायचं. पण हे इतकं इंटरेस्टिंग व्हायचं की आज सकाळी घरातून निघताना अचानक काहीतरी छान घडलंय आणि खूप हसू आलंय आणि आज दिवस अख्खा तसा गेलाय. तर आज असं करून, सो प्रत्येक प्रयोगात काहीतरी वेगळं ट्राय, कधी कधी नाही पण असं काही करायचो आम्ही. कधी कधी आपल्याच आयुष्यात काहीतरी झालेलं असतं आणि थोडंसं ते येतं नाटकात. कारण आज सकाळी काहीतरी डोकं फिरलेलं असतं किंवा ट्रॅफिकमध्ये अडकलेलो असतो किंवा काहीतरी खूप छान झालेलं असतं, एखादी मोठी बातमी मिळालेली असते. तर नाटक हे मीडियम मला थोडंसं सेमी परमिएबल वाटतं. थोडंसं आपल्या आयुष्यातलं त्याच्यात काहीतरी रोज येतं, थोडंसं त्यातलं आपल्या आयुष्यात काहीतरी जातं. कुठेतरी आपल्याला ते थांबावं लागतं, कारण फायनली ते एक साचेबद्ध एक कॉम्पोजिशन आहे ती. सो त्यात आपल्या मनासारख्या हरकती आपण घेऊ शकत नाही, पण त्यात वावर करू शकतो थोडासा. सो नाटक थोडंसं असं वाटतं मला. किंवा आता कॅमेरासाठी जेव्हा काम करतो तेव्हा बिफोर हँड स्क्रिप्ट मिळतं. फिल्मसारख्या गोष्टी जेव्हा करतो तेव्हा सो पात्राचा, ओव्हरऑल जर्नीचा, ओव्हरऑल आर्कचा, तेवढ्या काळातल्या आपण आधीपासून विचार करून त्यात जाऊ शकतो. सो थोडंसं आपल्यासारखं पण कम्प्लिटली आपल्यासारखं नाही. मला ह्यात खूप मजा येते. म्हणजे कसं मी स्वतःला त्यातून बाहेर काढू शकेन आणि कसं मी माझ्या आयुष्यातल्या अनुभवांमधनं काहीतरी घेऊन त्या कॅरेक्टरला फीड करू शकेन, ह्याचा विचार सतत सुरू असतो. तर मला असंही वाटतं की आपली जी तयारी असते ॲज अन ॲक्टर किंवा ॲज अ परफॉर्मर, ही तेव्हा सुरू असते जेव्हा आपण कॅमेरा समोर नसतो किंवा ऑडियन्स समोर नसतो किंवा अभिनय करत नसतो किंवा त्याचा विचारही करत नसतो. आपण जे आयुष्य जगत असतो त्यात तयारी सुरू असते. त्यात समोर असून जगणं हीच सगळ्यात उत्तम तयारी आहे माझ्यासाठी, असं मला वाटतं. हसू आलं की उत्तम हसायचं, रडू आलं की खरंच रडायचं, वाईट वाटू द्यायचं, जीव दुखू द्यायचा, राग आला तर राग येऊ द्यायचा, कठीण वाटलं काहीतरी तर कधी कधी गिवअपही करायचं. या सगळ्यातूनच अनुभव गाठीशी येतात. या सगळ्यातूनच आपल्याला आपलं स्वतःचं वागणं समजत जातं, ते वापरता येऊ शकतं. कधी कधी मला ह्याचा त्रासही होतो की मी इतकी हाडाची ॲक्ट्रेस आहे की मी सगळ्या सिच्युएशन्समधून काहीतरी वापरता येईल का ह्याचा विचार करते. असंही मला कधी कधी वाटतं की समोरच्याचं दुःख बघूनही आत्ता नक्की हावभाव कसे आहेत, मी हे कधीतरी रिक्रिएट करू शकेन का, किंवा एखादं क्वर्की पात्र सापडलं तर मला असं वाटतं की हे कधीतरी कुठेतरी उचलूया आपण, ही लकब उचलूया. सो असं खूप वाटतं मला. पण मुळात इथेच तयारी होत असते आणि त्यातलं कधी कधी कुठे कुठे काहीतरी आपसूक डोक्यात ठेवलं तर ते येतं. तर ऑब्झर्वंट राहणं, अलर्ट राहणं, सेन्सिटिव्ह राहणं, सेन्सिटाइज्ड राहणं, ह्यातूनच तयारी होत असते. अजून काही फार वेगळी तयारी, अनलेस ऑफकोर्स एखादं फिजिकल ॲट्रिब्यूट तुम्हाला मास्टर करायचं, तर मला वाटतं त्याच्यातल्या टेक्निकॅलिटीज करून आधी त्या बाहेर काढायच्या आणि देन यू हॅव टू कनेक्ट टू इट ऑन अ ह्युमन लेवल, की तो माणूस कुठेतरी जोडला गेला पाहिजे आपल्याशी. ते जितकं कन्व्हिन्सिंगली आपण करू तितकं तो लोकांना खरा आणि इंटरेस्टिंग वाटायला लागतो. सो अशीच काहीशी प्रोसेस आहे. मला वाटतं ह्या पलीकडे अजून वेगळा आणि असा काही फार स्पेसिफिक विचार मी नाही करत. आणि हे सगळं करताना तू असं नोट डाऊन करतेस, काही डॉक्युमेंट करतेस तुझ्यासाठी? किंवा आता फॉर एक्झाम्पल मगाशी एका कॅरेक्टरची बॅक स्टोरी होती, राईट? ती पडद्यावर येणार नाही कारण ती बॅक स्टोरी होती, बट दॅट हॅज अ लॉट टू डू विथ देअर रिॲक्शन, जसं तू म्हणालीस. तर ह्या सगळ्या गोष्टी तू अभ्यास कर, तुला सवय लिहायची वगैरे किंवा नमूद करायची? स्क्रिप्टवर बरंच मार्किंग करून ठेवते, बऱ्याचशा गोष्टी लिहून ठेवते, बऱ्याचशा
मेमरीज लिहिते माझ्या स्वतःच्या. सो मेमरीज लिहायची एक फार इंटरेस्टिंग पद्धत नीरज कवी शिकवतात. तुम्ही वेळ, स्थान आणि माणूस मेमरीशी निगडीत किंवा नसला तर नाही, पण हे लिहून ठेवा. ॲक्च्युअल मेमरीचं डिस्क्रिप्शन लिहायची गरज नाही आहे, पण काय 5 जुलै वर्सोवा मुंबई ह्या वेळी असं लिहिलं की आपल्याला पटकन लक्षात येतं की आपण कुठल्या मेमरीबद्दल बोलतोय किंवा आपल्याला खूप स्पेसिफिकली माहीत असतं. सो ते तुम्हाला त्या मेमरीत जाऊन त्या मेमरीला रिट्रीव्ह करून तेव्हाची तुमची ब्रेथ, तेव्हाचं तुमचं फिजिकॅलिटी ही ऑब्झर्व करून रिक्रिएट करायला सांगतात. इमोशन्स आपोआप येतात त्याच्यातून, असं त्यांचं म्हणणं आहे, जे की बऱ्याचदा होतंही, ॲक्च्युली होतं. सो मी खूप मेमरीजवरती रिलाय करते. फॉर्च्युनेटली मला माझ्या आयुष्यात अशीच लोकं अगदी सुरुवातीपासून आईवडिलांपासून ते पुढेही अशीच लोकं भेटली ज्यांनी मला रडू नको किंवा त्रागा करू नको किंवा रागवू नको असं नाही सांगितलं, जे मी प्रयत्न करते माझ्या मुलालाही न सांगण्याचा. त्रागा कर, रड, हस, जोरात हस, आत्ता जसं वाटते तसं ते हे सगळं होऊ दे, हा अनुभव घे, यातूनच पुढे राहून गेल्याची फिलिंग येत नाही. सो मला माझ्या मेमरीज पूर्ण आठवतात किंवा पूर्णपणे मी त्या जगल्या आहेत किंवा कधीच मी असं फार सप्रेस केलं नाही आहे. काही राग नाही, रडणं नाही, आनंद नाही, काही नाही. मला माझ्या आईने कधी असं रडू नको सांगितलं नाही. रडू येतं रड, राग येतोय रागव, म्हणजे हरकत नाही. शांत हो काही काळाने म्हणणं योग्य आहे, पण काम डाऊन जे लोक म्हणतात ना, तर मला असं वाटतं हाऊ, म्हणजे नाव आय एम ऑलरेडी अँग्री, नाव यू कॅन आस्क मी टू काम डाऊन. काम डाऊन वॉज 1 hour ago when you were acting stupid. कट नंतर परत आलोय आपण. थोडं इथे गिअर सेटअप आपण चेंज केला पुन्हा एकदा. लूप स्टेशन इज इन दिस सेशन. आय डोंट नो. तर काय म्हणालो मी, काहीच कळलं नाही. लूप सेशन काय असतं? लूप स्टेशन इज बॅक ऑन वायफळ असं म्हणायचं होतं मला. ग्लूप वरून ते आठवलं. व्हेरी व्हेरी रॅन्डम. You may want to edit this. God of small things. अरे कंटिन्युटी एरर मध्ये बिहाइंड द सीन चष्मा नाहीये. प्राचीचा चष्मा हरवला. माझा कुठलाच हात पोहोचू शकणार नाही. I have T-Rex hands right now. Little hands. Jurassic Park. मी असं मध्ये वाचलं की टी शर्टला ऍक्च्युली इट्स एन अब्रिव्हिएशन ऑफ टेरानोसॉरस शर्ट बिकॉज इट इज. अरे भाई माय गॉड. अरे बट दिस इज नॉट शेमिंग एनीबॉडी ऑन एनी फ्रंट. नहीं, I'm saying I didn't know this. Okay, that, oh my god, okay. Yeah. It's a joke, Prachi. Oh god, you cute man. Bye. Sorry. Tyrannosaurus. Nice. तर आपल्या वायफळवर आपण एक सेगमेंट करतो, ओके, ज्याचं नाव ही साइन ऑफच झाला इकडे. तू आला ब्रदर्स कार्टून बघायचो तुला लंपूर. तू आला चहा घेतो नाही बस. आता आपण बोलूया. तर आपण वायफळवर एक सेगमेंट करतो ज्याचं नाव आहे अद्भुत दरवाजा, पण आता इकडे फ्लिप करणार आहे. सो बेसिकली आय वॉक यू थ्रू अ सिनारिओ आणि आय लिव्ह यू ॲट सम पॉइंट. म्हणजे तो सिनारिओ मी एका ठिकाणी थांबवीन आणि त्याच्या पुढचं जे काय ते तुला इमॅजिन करायचं आणि जस्ट थिंक आउट लाऊड तुला काय दिसतंय. ओके, ठीक आहे. ओके, तर तू बेसिकली एका बिल्डिंगमध्ये शिरलीस, लिफ्टच्या इकडे जातेस, 2 मिनिटं लिफ्टसाठी थांबलेस, लिफ्ट आली खालती, लिफ्टमध्ये कोणी नाही, तू एकटी आहेस. आता तू लिफ्ट एंटर केलेस आणि काय तू एक बटन दाबलंयस, तू तिकडे आली नाहीस कोणाला भेटायला, इन जनरल तशीच लिफ्टमध्ये आलीस तू. सो युअर आय डोंट नो, म्हणजे दॅट्स द प्रेमिस इकडे. ठीक आहे. तर तू बटन दाबलंस, तुला तेवढंच माहिती आहे की मला बटन दाबायचं आहे लिफ्टमध्ये. लिफ्ट थोडी वर, फ्लोअर्स काही वर जातात आणि एका ठिकाणी तो दरवाजा उघडतो. आता त्या दरवाजानंतर तू जेव्हा बाहेर जातेस तर इट्स अ बिग फ्लोअर आणि त्याच्यात तुला एकच व्यक्ती दिसते कोणतरी. आणि आता तुला इमॅजिन करायची ती व्यक्ती कोणती आहे किंवा कोण आहे ती व्यक्ती आणि व्हॉट काइंड ऑफ इंटरॅक्शन you would potentially have in this situation. ह्याच्यात तुला मुभा आहे, you can move around time, म्हणजे you can jump. I have just moved around time in my head already. Nice. So मला अजून स्पून फीड नको करायला, पण you can move around time, you can imagine people or bring people back or whatever you want or take same people in different age. Wow. That flexibility you have. So that's it. Okay. So I first thought of meeting myself, my younger self, but now I want to meet my older self.
when you said move around time, I went back and then I went front. Nice. You moved it around. I did. Yeah. So I opened the door आणि मी आत त्या मोठ्या स्पेसमध्ये शिरते आणि मला एक जखड म्हातारी बाई दिसते जी उभी आहे, कारण तिला बसायची गरज नाही, ती अजूनही उभी राहू शकते. मे बी एक काठी असेल फॉर सपोर्ट, कारण इगो नको आपल्याला, आपण काठी घेऊन चालूया. आणि तिने खूप फन कलर्ड कपडे घातलेत, मे बी निऑन ग्रीन कलरच्या पॅन्ट्स आणि एक टी शर्ट घातलाय, कोऑर्ड सेट घातलाय. शी हॅज व्हाईट हेअर, छोटे केस आहेत, फन ग्लासेस आहेत, कॅट आय, आणि आणि स्माईल करते ती, अनोईंग स्माईल. आणि मी त्याला काही विचारायच्या आधी, कन्सिडरिंग इट इज ओल्डर मी, शी सेज वेट, आय नो व्हॉट शी गोना आस्क. आणि ती खूप जग फिरली आहे, तिच्याकडे खूप अनुभव आहेत मला सांगण्यासाठी. तिने राहून गेलेल्या सगळ्या गोष्टी केल्या आहेत. तिने मुलं, नातवंड, त्यांची आयुष्य, हे सगळं उपभोगलंय, अनुभवलंय. आणि आता ती एका छान शांत ठिकाणी आहे, जिथे तिला त्रासही नाही आहे, पण खूप काही राहून गेल्याची आसही नाही आहे. आणि अशा एका छान सुखी वाईज पॉइंटला ती आहे आयुष्याच्या. आणि आम्ही खूप गप्पा मारतोय असं दिसतंय मला. मला खूप काही विचारण्याची उत्सुकता आहे, हे कसं झालं आणि ते कसं झालं आणि काय झालं. पण ती मला काहीच सांगत नाही फ्युचरबद्दल, कारण ते सगळं स्वतः बघितल्याशिवाय मी त्या फ्लोअरवर पोचणार नाही हे तिला माहिती आहे. सो या, आय वुड रिअली लाईक टू सी माय सेल्फ, an older self who's happy with everything, just like I am at this point with everything. Nice. Wow, this was such a different approach यार. कारण ह्या सिच्युएशन मध्ये युजली असं होतं की कोणाला तरी मला भेटायला आवडेल, त्यांना घेऊन येतात लोक, किंवा पु ल देशपांडे फॉर एक्झाम्पल, की अरे त्यांना कसं वाटेल मला भेटायला, असं एक अप्रोच असतो, विच इज ऑल्सो व्हेरी नाईस. पण दिस वॉज अ व्हेरी डिफरंट वन. ह्याच्यात मला तसं थोडा फील हे, म्हणजे इट काइंड ऑफ, जेव्हा तू तिला एक्सप्लेन करायला लागलीस माहितीये, त्याच्यात ती बार्बीच्या क्रिएटरला ती एक बार्बी जाऊन भेटते माहितीये. दे आर नॉट द सेम पीपल देअर, ऑफकोर्स दे आर डिफरंट टू पीपल, पण ती आजी भेटते जिने बार्बी बनवली असते, ती मला एकदम अशी दिसली डोळ्यासमोर. मला इमिजिएटली व्हेन यू सेड दिस, मला ब्रूस ऑलमायटी आठवला, बिकॉज दॅट सॉर्ट ऑफ व्हेरी ओपन व्हाईट स्पेस, आणि त्याला देव भेटतो. मला पहिली इमेज ती आली. पण मला ती गोष्ट ना लहानपणी खूप फॅसिनेट करायची. एका म्हातारीला, एका मुलीला एक विश मिळते, म्हणजे एक गोष्ट मागायची असते, तर ती असं मागते की मी माझ्या नातवंडाच्या का पंतवंडाच्या लग्नात मोत्याच्या अक्षरा उधळत नाचते, ही तिची विश असते. सो शी इज आस्क्ड फॉर अ गुड फॅमिली, आय मीन शी इज आस्क्ड फॉर जनरेशन्स ऑफ हर्स टू फ्लरिश, शी इज आस्क्ड फॉर हेल्थ कारण ती नाचते, शी इज आस्क्ड फॉर प्रॉस्पेरिटी कारण ती मोती उधळते. सो मी माझ्या नातवंडाच्या लग्नात मोती उधळत नाचते, ही विश आहे तिची. आणि मला इतकं फॅसिनेटिंग वाटायचं ना, की काय धूर्त बाई आहे, म्हणजे इन अ गुड वे, की तिने हे सगळं मागून घेतलं ते एका विशमध्ये. सो म्हणजे मला असं एक्झॅक्टली ते नाही, पण मला असं वाटलं की असं काहीतरी मागितलेलं आणि ते पूर्ण झालेलं बघायचंय मला स्वतःला, आनंदात, छान सुखी ठिकाणी. कारण आता मी त्या वयाच्या त्या फेजमध्ये, जिथे माझे सगळे ग्रँडपेरेंट्स हळूहळू मला सोडून चालले आहेत आणि त्यांची म्हातारपण मी पाहते. आणि आता मला पहिल्यांदा कुठेतरी जाणीव व्हायला लागली की आई वडील म्हातारे होत आहेत. अचानक माझ्या आईच्या तोंडून नाही जमणार मला आल्यावरती मला असं वाटतं की तुला कसं नाही जमणार, आणि ती रिअलायझेशन येत आहे. सो हे जे वय कॅचिंग अपचं रिअलायझेशन असतं ना, त्या वयात, ते 30, 35, 40 वर्षाच्या वयामध्ये तुम्हाला लक्षात यायला लागतं की तुमच्या पुढची जनरेशन मोठी होत चालली आहे आता. तर त्या आता फेजमध्ये आय थिंक मी आहे, म्हणूनही हा विचार आला असेल की जेव्हा मी मोठी होईन तेव्हा मी स्वावलंबी असावं, आनंदात असावं, मला काहीतरी खूप राहून गेल्याची खंत नसावी, माझ्या आसपासचे सगळे सुखी त्यांच्या आयुष्यामध्ये सेटल्ड असावे, अशी जी एक आशा, इच्छा असते, ती आय थिंक कुठेतरी क्रिस्टलाइज झाली अँड केम आउट. दॅट्स प्रॉब्ली वेअर इट्स कमिंग फ्रॉम. सुंदर, मस्त, खूप छान. तर काय आता पुढच्या सेगमेंटकडे न्यायचंय, पण तुला आत्तापर्यंत म्हणजे हाऊ वॉज युअर एक्सपिरियन्स सो फार बिंग हिअर
It was great. I mean, honestly, the moment I walked through the door itself, I knew this was going to be a very casual, cozy, heartwarming sort of a conversation because of the energy that you two have. आणि प्रत्येकच फॉर्मॅटमध्ये आपण काहीही करत असलो तरी एक वेळेचं बंधन आपण नेहमी घेऊनच करत असतो सगळं. मला पहिल्यांदा ते थोडंसं सस्पेंड झाल्यासारखं वाटलं आणि त्यामुळे नकळत कधीतरी आपण आवर्त घेतो. मला असं स्वतःला सांगावं लागत होतं की ठीक आहे, जरा विस्तार होतोय ह्या विषयावरती तर होऊ दे, कारण असं काही कुठेच तुमच्या वागण्यातनं जाणवत नाही की उरका आता जरा उशीर होतोय. सो दिस इज अ लवली स्पेस दॅट you've created virtually and physically also, where one can just be. आणि अशा सॉर्ट ऑफ ॲटमॉस्फिअरमध्ये अशा खूप वेगवेगळ्या गोष्टी डोक्यात येतात आणि तोंडातून बाहेर येतात ज्या अदरवाईज कदाचित मी ॲक्सेसही नाही करणार इन माय मेमरीज. नवरत्न कोरमापासून ते मलाई कोफ्त्यापर्यंत इतक्या वेगवेगळ्या गोष्टींबद्दल आज मी बोलले. आय डोंट थिंक मी कधीच याबद्दल काही बोलले. आणि प्रत्येकच वेळेला खूप काहीतरी कॉन्सिक्वेन्शियल आणि खूप काहीतरी ज्ञानाचे मोती असलेलंच बोलण्याची गरज नसते. कधी कधी एखाद्या माणसाचं जस्ट बोलणं ऐकायलाही आवडू शकतं लोकांना. ह्यावरचा विश्वासच उडत चाललाय आपला थोडासा. सो आय एम सो ग्लॅड दॅट तुम्ही हे असं फॉर्मॅट चूज केलं जिथे तुम्ही समोरच्याला श्वास घेत बोलू देता. आणि आय एम सो हॅपी हे लोकांना आवडते. लॉंग फॉर्मॅटवरून आपला विश्वासच उडत चाललाय. स्नॅकेबल कॉन्टेंट इतकं रेडिली कन्झ्युम होतं की शांतपणे बसून एखाद्याचं तासन तास बोलणं ऐकणं हे. थँक्यू फॉर ब्रिंगिंग इट बॅक इन टू. आम्ही नाही आणलंय पण आमचा प्रयत्न आहे. हा म्हणजे आय एम नॉट सेइंग यू पायोनियर्स ऑफ इट, बट यू आर in it and you're doing it, subscribing to it, which is lovely. Thank you so much. Thank you. I loved being here. Thank you. एंड नाही, आम्ही इथे जॅम सेशन करणार आहोत पण अद्भुत दरवाजाच्या मोमेंट नंतर सांगता करायच्या आधी म्हटलं. पण थँक्यू फॉर टेकिंग अ टाइम. आणि तेच आहे ना, म्हणजे ॲज आय सेड, आम्ही इकडनं तुला बघणं आणि ह्या प्रकारची कॉन्व्हर्सेशन होणं हे फार म्हणजे इट्स व्हेरी डिफरंट. तुम्हाला कोणी विचारतं का तुम्हाला कसं वाटलं? हा प्रश्न विचारलाय कोणी तुम्हाला? तुम्हाला कसं वाटलं आज? हाऊ वॉज युअर एक्सपिरियन्स टुडे? मला तर खूप मजा आली. म्हणजे काय जे विषय होते ते आय थिंक व्हेरी क्लोज टू अस. म्हणजे आता तिशीतले विषय जे होते आपले त्याच्याबद्दल बोलणं नाही होत, किंवा ऍज अ आर्टिस्ट बिईंग इन द मिडल ऑफ एव्हरीथिंग अँड ट्राईंग टू मॅनेज, त्याच्याबद्दल बरेचदा गप्पा गोष्टी होत नाहीत. ते एक्झॅक्ट पॉइंट जेव्हा ते मेन्शन झालेलं की कसं मॅनेज करायचं असते आणि रुटीन नसते पण असते पण, आणि यु नो ऑल ऑफ दॅट यू एक्सप्लेन हाऊ यू वर्क अराउंड इट, दॅट वॉज व्हेरी what do you call, insightful and important for us. Thank you. Right. And overall I think I and Prachi would agree also की तुझे in general जी vibe आहे ना की you take everything with the happiness, की हे होतंय जरी भांडलो तरी it's part and parcel. आणि मी ते in the end of the day I'm gonna accept it the way it is and be happy about it, की एवढं पण असं नाही ते. I think that's gonna be like the highlight for me. Thank you. How you look at things. म्हणजे म्हटलं ना, ज्ञानाचे मोती हे तुमच्या मुखातून आमच्या कानामध्ये जे आम्ही श्रवण केलंय आज. वा वा वा, मराठी पाणी भरतंय. मराठीचा पुरेपूर वापर झालाय आजची मराठी. तर बेसिकली तर वायफळ जॅम कडे येऊया आपण आता. येस, यंत्र बाहेर काढलेली आम्ही. यंत्र बाहेर काढलेली आहेत. चला लुपायची. कोणतं गाणं गाणार होतं आपण? आठवतंय ना? ते एक मला सो मी गाणं शिकायला लागले ना, ते क्लासिकल मी आधी लहानपणी शिकले. मग मी मधल्या काळामध्ये माझ्या एका मैत्रिणीकडनं, गायत्री तिचं नाव आहे, गायत्री कोल्हटकर, उत्तम गाते, तिच्याकडनं गाणी शिकायचे. असंच मला इच्छा झाली की मी तिच्या घरी जायचे, मग मी एखादं गाणं बसवायचो. सो हे गाणं आम्ही दोघींनी मिळून बसवलं, म्हणजे तिने बसवलं, मला शिकवलं होतं. सो मी तिच्याकडनं हे छान पॉलिश करून घेतलं होतं. आता मला किती आठवतंय मला माहीत नाही, पण मला एकदम डोक्यात आलं म्हणून मी ते गाणं, खमाज मधली बंदिशच म्हणूया, खमाजवर बेस्ड आहे आणि खूप पॉप्युलर गाणं आहे. एकेकाळी ह्याचा व्हिडिओ माझ्या लहानपणी, मला असं वाटतं की ह्याच्यावरती एक म्युझिक व्हिडिओ होता जो खूप पॉप्युलर झाला होता. बघावं लागेल, असू शकतं पण क्वाईट प्लॉसिबल. येस, चालू करूया आपण. फास्ट झालं काय थोडं? I'll try. स्लो करू शकतो मी. सावन
घबराए, मन मोरा घबराए, सो गए परदेस पिया तुम, सो गए परदेस पिया तुम, चैन हमें नहीं आए, मोरा सैया मुझसे बोले ना, मोरा सैया मुझसे बोले ना, मैं लाख जतन कर हारी, लाख जतन कर हार रही, मोरा सैया मुझसे बोले ना, मोरा सैया मुझसे बोले ना, तू जो नहीं तो ऐसे पिया हम, तू जो नहीं तो ऐसे पिया हम, जैसे सोना आंगना, जैसे सोना आंगना, नैन तिहारी राह निहारे, नैन तिहारी राह निहारे, नैनन को तरसाना, मोरा सैया मुझसे बोले ना, मोरा सैया मुझसे बोले ना, मोरा सैया मुझसे बोले ना. Wow, this is a magic box. Good job, Suyog. How cool was that? मजा आली. Crazy. Thanks. Man, wow, what an experience. Nice. This is a good Could note. you hear anything? त्याने लूप नाही ऐकलंय, Loop फक्त तुझं नाही. सिंगिंग ऐकलं त्याने. But we'll play. We'll play Yeah, it please, after, you so- must. That's amazing. I have never done Oh. this. I've never done this before. Like, I've never sang with like looped big box. Ooh. So cool. We must do this otherwise. आपण एक सेट बनवू तसं. Yeah, we must like jam. We will rock otherwise. the house parties. Yeah, man. Oh, yeah. Invite me. Invite काय म्हणजे let me join your band jams. Invite me. Please. Who am I, diva? निमंत्रण पाठवा. They scroll. Duchess of लोखंडवाला. Your Royal Highness. There's a Please scroll invite. sign. हो. You are invited. Please invite me. Nice. So या मस्त नोटवर I think we have had a really nice, long, fun-filled, ups and downs filled conversation. Yes. हे सगळं मराठीत म्हणतो आता मी, थांबा. आपलं सगळं मस्त कॉन्व्हर्सेशन झालं. Conversation. संभाषण, आमचं संभाषण इतकं सुंदर झालं, इतकं अडकला. आमचं एक पराकाष्ठाच. पराकाष्ठेचं. वा, चांगला हेवी वर्ड हा, मस्त ना. पराकाष्ठा इज एपिटोम. Like, हा. खूप छान, खूप मजा आली. Yes. खूप छान संभाषण झालं, अर्थातच खूप छान संभाषण झालं. खूप मजा आली, खरंच खूप मजा आली, जेन्युइनली. आणि अपार्ट फ्रॉम ऑल ऑफ दिस मला वाटतंय की सुरुवातीला जी कॉफी मिळाली मला ती इतकी चांगली होती. आय डोंट थिंक आय प्रेज्ड इट इनफ. मला खूप आवडली कॉफी. त्यामुळेच की काय ही ऊर्जा मला मिळाली. आमची मॅजिकल कॉफी आय लीड्स टू नो. मॅजिकल संभाषण. पण खरंच खूप खूप मजा आली. थँक्यू सो मच. खूप छान वाटलं इथे येऊन. आणि येस. पुन्हा पुन्हा यावंसं वाटण्याजोगी जागा आहे. आणि ती जागा नसून ती तुमच्या दोघांमुळे तशी आहे असं मला वाटतं. सो थँक्यू. आणि खूप खूप छान छान काम करा असंच. खूप खूप शुभेच्छा माझ्या. थँक्यू. खूप खूप धन्यवाद. वेळात वेळ काढून तुम्ही इथे आलात. आणि इन जनरल खूप मस्त कॉन्व्हर्सेशन झालं. म्हणजे
ॲज आय सेड आमचे खूप हायलाईट्स आहेत. युजली मी आणि प्राची नंतर डिस्कस पण करतो काय काय आवडलं, तर आम्ही मस्त ह्याच्याबद्दल पण गप्पा पोस्ट वायफळ पॉडकास्ट होईल आमची. आणि आय थिंक श्रेयस पण आज पहिल्यांदा आला होता, त्यामुळे त्यालाही मजा आली असेल अशी मी आशा बाळगतो. म्हणजेच तुम्हालाही मजा आली असेल जे आत्ता बघतायत अशी आशा बाळगतो. गिरिजाला फॉलो नसाल करत तर का करत नाही मला माहित नाही. करा जाऊन तिचे वेगवेगळे. जर माझ्या पेजवर बघत असाल आणि वायफळला फॉलो करत नसाल तर प्लीज त्यांनाही करा प्लीज. व्हॉट इज दिस मॅन. पण तिचं एक सुंदर नाटक आत्ता एक 10 डिसेंबरला पुण्यात नेहरू मेमोरियलला होत आहे, ज्याची बुक माय शोची लिंक मी आता पोस्ट करीन आणि मी ती डिस्क्रिप्शन मध्ये टाकून ठेवीन. 10 तारखेपर्यंत तरी असेल लिंक ती, सो दॅट तुम्ही जाऊ शकता. आणि जर बँगलोरमध्ये राहत असाल तर 16 डिसेंबरला बँगलोरलाही प्रयोग आहे, त्यामुळे प्लीज आवर्जून बघा. त्यात मी 7 गाणी म्हणते 3-4 वेगवेगळ्या भाषांमध्ये. तर माझ्यासाठी खूप खास आहे ते नाटक, नक्की या आवर्जून. आणि नाटक इंग्लिशमध्ये आहे, पण आय थिंक तो ओव्हरऑल एक्सपिरियन्स खूप बाप असणार आहे. आम्ही सुद्धा ट्राय करणार आहोत जाऊन बघण्याचं. सो ते करा. आणि ॲज अ सेड तिला फॉलो करा, वायफळला फॉलो सबस्क्राईब करा. आणि वायफळ पत्रव्यवहाराचा भाग झाला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तिकडे जा आणि रुजू व्हा. एवढं बोलून आजचा एपिसोड संपला असं जाहीर करून जागेवर जाऊन बसूया आता. नमस्कार. बाय बाय.